नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वी मराठी आभासी वर्गामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत। आज आपण मीरा शिंदे लिखित नात्यांची घट्ट वीण हा पाठ या ठिकाणी पाहणार आहोत। खऱ्या अर्थानं माणसाच्या आयुष्याला समृद्ध करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते म्हणजे नातं। आणि हे जे काही नातं आहे ते वेगवेगळ्या प्रकारे आपल्या भोवती गुंतलेलं असतं। हे नातं कशा प्रकारे गुंतलं जातं, नातं आपल्या जीवनाला अधिक समृद्ध कसं करत असतं किंवा नात्यामुळं एक वेगळेपण आपल्या आयुष्याला कसं प्राप्त होत असतं, जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास अगदी शेवटपर्यंत आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत कसा जात असतो, हेच मीरा शिंदे यांनी अतिशय सोप्या सुगम अशा शब्दामध्ये आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे। खऱ्या अर्थानं नात्यांचा हा प्रवास जन्माबरोबरच त्या ठिकाणी सुरू झालेला असतो। अर्थातच जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर किंवा नाळेबरोबरच हा नात्यांचा प्रवास या ठिकाणी सुरू झालेला असतो। आणि मग जन्मानंतर एक एक मोती ज्याप्रमाणे आपण विणत जातो त्याच पद्धतीनं नाते नामक मणी आपल्या भोवती त्या ठिकाणी गुंतले जातात आणि नाते अतिशय दृढ आणि समृद्ध त्या ठिकाणी होत जातं। न कळत ही नात्याची वीण आपल्या सर्वांच्या भोवती त्या ठिकाणी विणली जाते किंवा गुंफली जाते आणि जगणं अधिक समृद्ध करण्याचं काम हे नातं आपल्याला त्या ठिकाणी करत असतं। त्या नात्यामध्ये बरेचसे घटक येतात बरं का विद्यार्थी मित्रांनो। कोणकोणते घटक त्यामध्ये येत असतात? अगदी नात्यांचा प्रवास आई वडिलापासून सुरू झालेला असला तरी देखील या नात्याला समृद्ध करण्याचं काम आई असेल, वडील असेल, आपले मित्र असतील, सखे असतील, गुरुजन असतील, मार्गदर्शक असतील, हितचिंतक असतील, हे सर्वजण हे नातं अधिक समृद्ध त्या ठिकाणी करण्याचं काम करत असतं। आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे मैत्रीचं नातं देखील अधिक जगणं समृद्ध करत असतं। आणि ही नात्याची वीण अतिशय तरल सुगम असते। बऱ्याचशा वेळेला हे नातं आपल्या जीवनाला कसं समृद्ध त्या ठिकाणी करत असतं हे आपल्याला कळत नसतं। पण सगळीच नाती अगदी एवढी व्यवस्थित असतात का? तर नाही। बऱ्याचशा वेळेला नात्यामध्ये तफावत येते। नातं हे कधी स्वकीय होऊन जातं तर कधी परक्याप्रमाणे वागत असतं। मग ते शेजार धर्माचं नातं असेल किंवा इतर नातं असेल, त्या नात्यामध्ये देखील स्वकीय आणि परकीय असा भेदाभेद त्या ठिकाणी दिसत असतो। काही जरी झालं तरी आयुष्याची जडणघडण ही नात्यामुळं त्या ठिकाणी होत असते। आणि त्यामध्ये कोणकोणते घटक आपल्या भोवती त्या ठिकाणी असतात? जन्माबरोबर आलेली नाती कोणती, सहवासातून आलेली नाती कोणती, आईचं नातं कसं असतं, वडिलांचं नातं त्या ठिकाणी कसं असतं, मैत्रीचं नातं कसं असतं, शेजार धर्माचं नातं कसं असतं, आणि त्याचबरोबर आयुष्याच्या शेवटी ह्या सर्व घटकाची मदत आपल्याला त्या ठिकाणी जडणघडणीमध्ये कशी झालेली आहे हे सर्व आज आपण आता पीपीटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत की कशा अर्थानं मीरा शिंदे यांनी जगण्याला समृद्ध त्या ठिकाणी केलेलं आहे। तेच नातेसंबंध आपण पीपीटीच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूयात। तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता ह्या पीपीटीच्या माध्यमातून नात्याची घट्ट वीण ह्या पाठाला खऱ्या अर्थानं सुरुवात करूयात। बऱ्याचशा वेळेला आपण पाहिलेलं आहे 8वी पर्यंत आपल्याला प्रश्नपत्रिका होती, पण इथून पुढे मात्र आपल्याला कृतीपत्रिका आहे, म्हणजे वेगवेगळ्या कृती आपल्याला सोडवाव्या लागतात। आणि त्या कृतीच्या अनुषंगानंच तयार केलेल्या ह्या पीपीटी की जेणेकरून तो पाठ वाचल्यानंतर आपल्या लक्षात यावं किंवा ती कृतीपत्रिका सोडवत असताना आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळावी। तर यानंतर आपण पाहिलेलं आहे की नात्याची वीण न कळत आपल्या सर्वांच्या भोवती त्या ठिकाणी विणली जात असते। आणि ही विणत असताना बऱ्याच वेळेला नाते कधी स्वकीय तर कधी परक्याप्रमाणे त्या ठिकाणी वागते। हे खूप जवळीकता साधते काही नात्यामध्ये आणि काही नाती मात्र परकी होतात। आपल्यापासून दूर गेलेली ती नाती आपल्याला दिसून येत असतात। मग नाती कशी निर्माण होत असतात हे देखील खूप महत्वाचं आहे। तर चला आपण पाहूयात की नाती कशी त्या ठिकाणी निर्माण होतात। मग नाती 3 प्रकारे त्या ठिकाणी निर्माण होतात। जन्माबरोबर, सहवासातून आणि वातावरणातून ही नाती निर्माण झालेली असतात। जन्माबरोबर नाती कोणती निर्माण होतात ते आपण पुढे पाहणार आहोत, सहवासातून, वातावरणातून। परंतु नाती मात्र अशा पद्धतीनं निर्माण झालेली असतात जन्माबरोबर, सहवासातून आणि वातावरणातून।
आणि नाती निर्माण झाल्यानंतर नात्यामध्ये देखील असा भेदाभेद आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोच. म्हणजे त्यामध्ये देखील काही भेद हा असतोच. मग कोणता भेद असतो ते देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की स्वकीय आणि परकीय. नात्यामध्ये हे दोन भेद आपल्याला दिसतातच. काही नाती ही आपल्याला अतिशय जवळची वाटतात, तर काही नाती ही आपल्याला परकी त्या ठिकाणी वाटतात, दूरची किंवा लांबची असं त्या ठिकाणी वाटतात. आणि हे दोन भेद प्रत्येक नात्यामध्ये आपल्याला पाहायलाच मिळतात. त्याचबरोबर माणूस ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस देखील काही नाती कशी तयार झालेली असतात पहा. जन्माबरोबर आलेली नाती म्हणजे ही नाती आपल्या जन्मासोबतच किंवा नाळेसोबतच आपल्यासोबत आलेली असतात. आणि ती नाती कोणती, तर आपण जन्म घेतो तोच मुळात कुणाचा तरी मुलगा, कुणाची तरी मुलगी, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण, कुणाचा तरी नाती. म्हणून हा नात्यांचा प्रवास जन्माबरोबर त्या ठिकाणी सुरू झालेला असतो आणि नंतरच्या प्रवासामध्ये मात्र अनेक नाती आपल्यासोबत त्या ठिकाणी जोडली जातात, जी नाती आपण स्वतःहून त्या ठिकाणी निर्माण करत असतो. आणि आता समोर पाहतोय ती नाती मात्र आपल्या जन्माबरोबर या ठिकाणी आलेली ही नाती असतात. आता सानिध्यानं देखील काही नाती त्या ठिकाणी प्राप्त होतात. आता सानिध्य म्हटल्यानंतर आपल्या अवतीभोवती वातावरण असेल किंवा आपल्या अवतीभोवतीचा समाज असेल, यातून देखील काही नाती आपल्याला प्राप्त झालेली दिसून येतात. मग सानिध्याने कोणकोणती नाती प्राप्त होतात, तर शेजारी, मित्र, मैत्रीण, गुरु आणि हितचिंतक. बघा आपल्या अवतीभोवती शेजारी असतात, त्यांच्याबरोबर आपलं एक नातं त्या ठिकाणी तयार होतं. मित्र आपण बनवतो, मैत्रिणी आपण त्या ठिकाणी बनवतो किंवा गुरु आणि शिष्याचं नातं त्या ठिकाणी तयार होतं. आणि काही हितचिंतक असतात जेणेकरून वेळोवेळी ते आपल्याला मदत करत असतात की कशा पद्धतीनं जीवन त्या ठिकाणी जगायला पाहिजे. ही सर्व नाती मात्र आपण स्वतः तयार करतो आणि ही नाती सानिध्याने त्या ठिकाणी प्राप्त झालेली नाती असं आपण त्या नात्यांना म्हणत असतो. तर नात्याच्या विणीसाठी देखील काही विशेषण या ठिकाणी योजलेली आहेत. म्हणजे नाती त्या ठिकाणी कशी असतात, तर रेशमाच्या धाग्यासारखी ही नाजूक त्या ठिकाणी असते, भक्कम असते, मुलायम असते, धारदार त्या ठिकाणी असते. म्हणजेच रेशमाच्या धाग्यासारखी ही नाती असतात. तुम्ही जर म्हटलं तर काही नाती एवढी दृढ त्या ठिकाणी झालेली असतात, एवढी भक्कम त्या ठिकाणी झालेले असतात की त्या वाचून आपण राहू शकत नाही. पण ही सर्व नाती मात्र कशी असतात सांगितलेलं आहे, नाजूक आणि मुलायम अशी ही नाती असतात. कशासारखी, तर रेशमाच्या धाग्यासारखी. तो रेशमाचा धागा तुम्ही घेऊन पहा, तुटला तर सहज तुटतो, नाही तर कितीही त्याला तुम्ही खेचा किंवा ओढा अजिबात तुटणार नाही. प्रसंगी आपल्या बोटांना दुखापत त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येईल. म्हणून मीरा शिंदे यांनी मात्र त्या नात्याच्या विणीसाठी खूप छान अशी विशेषणं या ठिकाणी वापरलेली आहेत. पुन्हा एकदा आपण ती विशेषणं पाहूयात. ती नाती कशी असतात, तर नाजूक असतात, भक्कम असतात, मुलायम असतात, धारदार असतात आणि रेशमाच्या धाग्यासारखी ही नाती त्या ठिकाणी असतात. आणि म्हणूनच ही बहुरंगी असलेली वीण अलगदपणे नात्याचे वेगवेगळे पदर आपल्या समोर त्या ठिकाणी उलगडत जात असते. आणि हा नात्यामुळे त्या ठिकाणी काय होत असतं, तर बऱ्याचशा वेळेला पहा की नात्याच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी जमतं. म्हणजे काही नाती अशी असतात की ती आपल्यापासून दूर त्या ठिकाणी चालली की आपल्याला देखील वाईट वाटतं त्यांच्या आठवणीनं. किंवा आपला एखादा मित्रच असेल जो अतिशय जिवलग होता, पण थोडासा तो लांब गेला की त्याच्या आठवणीनं आपल्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी जमलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. तर काही नाती अशी असतात की आठवणीसह हृदयात नाती जपली जातात. म्हणजे ते नातेसंबंध आपण कधीच त्या ठिकाणी विसरू शकत नाही. कायम ती नाती आपल्या हृदयामध्ये, मनामध्ये त्या ठिकाणी आपण जपून ठेवतो. भलेही ती व्यक्ती आपल्या सानिध्यात नसेल, आपल्यापासून दूर गेली असेल, तरी देखील ती आठवणीसह हृदयामध्ये ती सर्व नाती आपण या ठिकाणी जपून ठेवत असतो. आणि मग हा नात्यांचा प्रवास त्या ठिकाणी होत असताना बऱ्याच वेळेला म्हटलेलं आहे की प्रवासात भेटणारी अनेक व्यक्ती, अनेक नाते या विणीला त्या ठिकाणी वेगवेगळं रूप देतात. कसं देतात, म्हणून आपण म्हटलेलं आहे की प्रवासात भेटणारी नाती विणीला त्या ठिकाणी समृद्ध बनवतात आणि सुंदर बनवतात. अधिक सुंदर नातं
त्या ठिकाणी तयार करण्याकामी ही प्रवासात भेटणारी अनेक नाती विणीला अधिक भक्कम त्या ठिकाणी करण्याचं काम करत असते. म्हणून म्हटलेलं आहे की ही सर्व नाती म्हणजे प्रवासात भेटणारी नाती त्या विणीला, त्या नातेसंबंधाला अधिक समृद्ध आणि सुंदर त्या ठिकाणी बनवत जात असते. तर हे सर्व करत असताना बऱ्याच वेळेला आई आणि मुलाचं नातं एक आगळं वेगळंच त्या ठिकाणी असतं. कारण प्रत्येक आई मुलाच्या जन्मानंतरही त्याला त्या ठिकाणी घडवतच असते. पण हे घडवत असताना बऱ्याचशा वेळेला ती वेगवेगळ्या प्रकारे रूप त्या ठिकाणी धारण करत असते. म्हणून आई मुलाला कशी घडवते, तर आपण पहिल्याच त्या ठिकाणी पहा म्हटलेलं आहे की कुंचल्याच्या हळुवारपणे रंगरेखत. म्हणजे एखादा चित्रकार अतिशय सुंदर सावकाश त्या चित्रामध्ये ज्या पद्धतीनं रंग भरतो, म्हणजे त्या चित्रामध्ये जीव ओतण्याचा प्रयत्न करत असतो, तशीच आपली आई देखील आपल्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी रंग भरत असते, रंग रेखत त्या ठिकाणी असते. पण आपल्या प्रत्येक चुकीला आई माफ करतेच असं नाही. ज्या वेळेस आपण चुकू त्यावेळेस तिचं दुसरं रूप आपल्या समोर येतं आणि ते रूप म्हणजे कधी चिन्नीचे कठोरपणे घाव घालत. म्हणजे ज्या पद्धतीनं एखादी सुंदर मूर्ती त्या ठिकाणी घडवायची असेल तर त्या मूर्तीला, त्या दगडाला देखील त्या चिन्नीचे घाव सहन करावे लागतात. त्याच वेळेस सुंदर आणि आकर्षक अशी मूर्ती तयार होते. म्हणूनच आई आपल्या मुलाचं आयुष्य घडवत असताना कुंचल्याचा हळुवारपणे रंग भरतेच भरते, पण ज्यावेळेस त्या आयुष्यामध्ये काही चुका होत असतील, चुकीच्या मार्गाने तो जात असेल, त्यावेळेस नक्कीच ते त्या छन्नीचे कठोरपणे घाव घालत त्याच्या जीवनाला आकार देण्याचं काम त्या ठिकाणी करत असते. हे सर्व करत असताना आई कशी आहे नेमकी, कधी ती प्रेमळ वागते, कधी कठोरपणे आपल्याला रागावते, ओरडते. पण असं जरी असलं तरी त्या मुलाच्या बाबतीमध्ये मात्र अनेक प्रश्न निर्माण होतात की आई आपल्याला अशी घडवते तरी देखील आई नेमकी कशी आहे हे मुलाला कळत नाही. म्हणूनच म्हणलेलं आहे की आई आपल्यासाठी कायमच एक गूढ त्या ठिकाणी बनून असते. मग आई नक्की कशी असते, तर आपल्यासाठी आई अशी असते. कशी असते, तर कधी ती उबदार शाल असते, कधी कणखर ढाल असते आणि बालपणीच्या अंगाईला लागलेली सुंदर चाल असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आई आपल्यासाठी उबदार चाल असते. ज्या वेळेस आपल्याला खरोखर मदतीची गरज असेल त्यावेळेस आपली आई धावून मदतीसाठी सदैव त्या ठिकाणी तयार असते. ती धावत येते, मायेनं, प्रेमानं, त्या उबदार शालीप्रमाणे आपल्याला जवळ घेऊन आपल्या मनामध्ये असलेल्या अनेक शंकाचं ती निरसन करते. प्रसंगी ती कणखर ढाल बनते. म्हणजे तुमच्यावर आलेलं संकट ती स्वतः सामोरं जाऊन ते संकट त्या ठिकाणी झेलते आणि मुलाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी आई त्या ठिकाणी घेत असते. म्हणूनच आई आपल्यासाठी कणखर ढाल असते. आणि बऱ्याचशा वेळेला अतिशय बालपणापासून जी आई आपल्याला सांभाळत आलेली असते तिच्या बाबतीमध्ये सुंदर त्या ठिकाणी विचार व्यक्त केलेले आहेत की बालपणीच्या अंगाईला लागलेली सुंदर चाल असते. म्हणजेच आपलं जीवन घडवत असताना आई ही खूप मोलाची भूमिका त्या ठिकाणी बजावत असते. आणि ज्याप्रमाणे अंगाई गीत गाऊन लहान मुलाला आई त्या ठिकाणी झोपी घालते, त्याच पद्धतीनं आपलं जीवन समृद्ध करण्याकामी आई अशा पद्धतीनं वेगवेगळी रूप त्या ठिकाणी धारण करून आपल्या समोर या ठिकाणी आलेली असते. पण हे सर्व होत असताना म्हणजेच आईनं जन्म दिल्यानंतर या जगाची आणि आपली ओळख होते हे मात्र खरं. पण जग नावाचं हे जे काही भवसागर असतं, या भवसागर याचाच अर्थ संसार रूपी सागर, या समाजामध्ये वावरत असताना आईमुळे ह्या समाजाची आपली ओळख झालेली असली तरी देखील म्हटलेलं आहे की या संसार रूपी सागराची म्हणजे भवसागराची ओलांडून त्या ठिकाणी पुढे जात असताना, भवसागर पार करत असताना माणसाला ती तारेवरची कसरत करावी लागत असते. आणि ती तारेवरची कसरत थोडीशी कमी व्हावी, मुलाच्या जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं बल हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्न आपणास करावा लागतो. अर्थातच बाप म्हणजेच आपले वडील. त्या ठिकाणी आपल्या वडिलांची भूमिका देखील मोलाची त्या ठिकाणी असते. म्हणून म्हटलेलं आहे, परंतु
वडिलांचं सहकार्य बऱ्याचशा वेळेला आपल्याला वाटतं की आई प्रेमळ आहे, पण वडील कडक आहेत. आपल्याला त्या ठिकाणी ते रागावतात, ओरडतात. पण विद्यार्थी मित्रांनो, असं नसतं. आई जेवढी प्रेमळ आहे, वडील देखील तेवढेच त्या ठिकाणी प्रेमळ असतात. परंतु आपण आपल्या मनातील गुज गोष्टी आईशी त्या ठिकाणी चर्चा करतो किंवा आईला सांगतो, पण वडिलाशी मात्र आपण त्या ठिकाणी चर्चा करत नसतो. म्हणूनच म्हटलेलं आहे की वडिलांशी संवाद त्या ठिकाणी आपण साधला पाहिजे. म्हणून म्हटलेलं आहे की हा भवसागर पार करण्यासाठी मात्र संवाद नामक सेतू त्या ठिकाणी बांधला जावा लागतो. म्हणजे वडिलांबरोबर आपण बोललं पाहिजे, आपल्या मनातील विचार वडिलांसमोर व्यक्त त्या ठिकाणी केले पाहिजे. त्यावेळेसच जग नावाचं हे भवसागर अतिशय सुंदरपणे आपण त्या ठिकाणी पार करू. म्हणून म्हटलेलं आहे, ह्या संवादातून बापाचं बाप असणं ठळकपणे जाणवत राहतं. म्हणजे वडील कसे आहेत, कारण वडिलांना देखील काही भूमिका त्या ठिकाणी बजवावे लागतात. जबाबदारीचं ओझं त्यांच्या खांद्यावर असतं. म्हणून संवाद नामक सेतू आपण त्या ठिकाणी बांधला पाहिजे. बऱ्याचशा वेळेला पाहिलेलं आहे, काय म्हटलेलं आहे पहा, मायेचे आणि वात्सल्याचे पडदे भेदून आपण ज्यावेळेस मोठे होतो, म्हणजेच आता तुम्ही 9वी आहात, 9वी नंतर 10वी, त्यानंतर पुन्हा 11वी 12वी, ग्रॅज्युएशन करून किंवा पदवी मिळून तुम्ही वेगवेगळ्या देशाला जाताल, वेगवेगळ्या राज्याला जाताल. म्हणजेच घर सोडून इतरत्र तुम्ही त्या ठिकाणी जात असता. म्हणजेच आपल्या मुलांना कधी पंख फुटले याचाच अर्थ त्यांनी असा म्हटलेला आहे की मुलं शिकून सवरून वेगवेगळ्या कामासाठी, नोकरीसाठी 7 समुद्रापलीकडे जायला त्या ठिकाणी निघतात. त्यावेळेस मात्र आई वडिलांना पुन्हा ती वेदना होते. ती वेदना असते तुटणाऱ्या नात्याची. म्हणजे आपला मुलगा मुलगी आपल्यापासून लांब चालले याचं प्रचंड दुःख त्यांना होत असतं. ज्या मुलींना आपण अतिशय व्यवस्थित त्या ठिकाणी सांभाळलेलं आहे, मायेनं सांभाळलेलं आहे, आता तीच आपल्यापासून खूप लांब चाललेली आहे. परंतु तुमच्या मार्गात ते कधीही अडथळे आणत नाहीत. कितीही दुःख जर त्यांना झालेलं असलं तरी आनंदाचा मुखवटा ते धारण केलेले असतात. तो आनंदाचा मुखवटा धारण करून आपलं दुःख त्या ठिकाणी निमूटपणे सहन करत असतात. आणि आई वडिलांचं हे दुःख मात्र मुलांना कधीही त्या ठिकाणी कळत नसतं. खऱ्या अर्थानं मुलं लांब जात असताना वरून ते दाखवतात आपल्याला, आम्ही खूप आनंदी आहोत, पण आतून प्रचंड वेदना त्यांना त्या ठिकाणी होत असतात. पण ह्या वेदना आपल्या मुलासमोर कधीही ते व्यक्त करत नाहीत. त्या आनंदाच्या मुखवट्याखाली त्या सगळ्या वेदना ते दडवत असतात आणि सगळं हे सहन करून आपल्या मुलांच्या प्रगतीला मात्र ते हसत हसत त्या ठिकाणी निरोप देत असतात. परंतु स्वतः मात्र या विश्वात्मक जगात आपण मात्र पोरके होत जातो. हे दुःख मात्र त्यांच्या मनामध्ये कायम असतं. पण आशीर्वादासाठी उंचावलेला मात्र त्यांचा हात सदैव आपल्या मुलांच्या पाठीमागे उभा असतो. कारण या व्यतिरिक्त आई वडील काहीच करू शकत नसतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, वडिलाची आणि आईची भूमिका, वडिलांचं आणि आपलं नातं, आईचं आणि आपलं नातं खूप त्या ठिकाणी समृद्ध असतं आणि तेच नातं आपल्याला जगण्याचं बळ त्या ठिकाणी देत असतं. बऱ्याचशा वेळेला आई वडिलांची त्या ठिकाणी तुलना केली जाते. म्हणूनच म्हटलेलं आहे की आईच्या अश्रूची कथा सर्वांना माहित आहे. बऱ्याचशा वेळेला आई त्या ठिकाणी रडते आणि आपल्या भावनांना मोकळीक त्या ठिकाणी करून देते, वाट करून देते, ती दुःख त्या ठिकाणी व्यक्त करते. पण बाप नावाच्या पुरुषाला पाहिल्यानंतर मात्र आपल्याला असून दिसून येतं की वडील मात्र त्या ठिकाणी रडतच नाहीये. म्हणून आपल्याला बऱ्याचशा वेळेला वाटतं की आपले वडील कठोर आहेत की काय. पण विद्यार्थी मित्रांनो, तसं नसतं. वडिलांची भूमिका आपल्या घरामध्ये खूप महत्वाची असते. म्हणूनच कर्ता पुरुष म्हणून आपण वडिलांकडे त्या ठिकाणी पाहत असतो. वडीलच जर रडत बसले तर अख्खं कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त होत असतं. म्हणून वडिलांना देखील दुःख होत असतं, कारण तो देखील माणूसच आहे. पण आई मात्र लगेच त्या ठिकाणी रडून किंवा अश्रू ढाळून आपल्या दुःखाला वाट मोकळी करून देत असते. पण बाप नावाच्या पुरुषाच्या चेहऱ्यावरचा जबाबदारीचा मुखवटा दूर केला तर त्यामागे देखील चेहऱ्यावरून ओघळणारे अश्रूच असतात. पण ते अश्रू वडील त्या ठिकाणी दाबून ठेवलेले असतात. का बरं दाबून ठेवलेले असतात तर ते देखील सांगितलेलं आहे. कारण जबाबदारीच्या मुखवट्यामागे दडवले जातात किंवा त्यांच्याच गळ्यातल्या उपरण्याने
पुसले जातात. म्हणजे ते दाखवत नाही, त्यांना देखील अश्रू येतातच, पण आपल्या गळ्यामध्ये असलेलं उपरणं, त्या फडकं, त्या उपरण्यानं अश्रू पुसतात किंवा जबाबदारी एवढी मोठी असते की ते अश्रू या ठिकाणी ढाळूच शकत नाहीत. म्हणूनच म्हटलेलं आहे की नवीन नाती जुळणं ही दोन्ही बाजूची प्रक्रिया त्या ठिकाणी असते. हे कोणतंही नातं एका बाजूनं त्या ठिकाणी तयार होत नसतं. त्यासाठी समोरचा व्यक्ती देखील, समोरचे देखील तयार पाहिजे. दोन्ही व्यक्ती त्या ठिकाणी तयार असेल तरच हे नातेसंबंध त्या ठिकाणी तयार होत असतात. म्हणूनच दोन्ही बाजूनी घडणारी ही प्रक्रिया असते आणि तिची सुरुवात दोन्हीकडून व्हावी लागते, तरच हे नातं जुळून येतं आणि नात्यात अनेक दुवे त्या ठिकाणी तयार होतात आणि जर जुळून नाही आलं तर नात्यातील अनेक दुवे निखळून जातात. हे दोन्ही बाजून घडणारी ही प्रक्रिया त्या ठिकाणी असते. आणि सर्वात महत्वाचं नातं म्हणजे आपल्या मैत्रीचं. बघा सांगितलेलं आहे, आपण आई वडिलांना सांगत नाही त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मित्राला त्या ठिकाणी सांगत असतो किंवा मित्रासमोर त्या ठिकाणी व्यक्त होत असतो, कारण मित्राचं आणि आपलं नातं अतिशय घट्ट आहे असं आपल्याला वाटत असतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, ते नातं घट्ट असतंच असतं. म्हणून म्हटलेलं आहे की मैत्रीचं नातं कसं असतं, तर मैत्रीचं नातं अतिशय तरल हे नातं असतं आणि हे नातं दोघांनी एकाच वेळी जपावं त्या ठिकाणी लागत असतं. म्हणून या नात्याला मीरा शिंदे यांनी खूप छान उपमा दिलेली आहे. काय म्हणतात, जगताना दोघांनाही एकाच वेळी एकच स्वप्न पडावं लागतं, तेव्हाच ते नातं अनादी अनंताचं, नव्या अभिनव सृजनांचं होतं. म्हणजे एक नवी मैत्री त्यातून सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासाठी मात्र दोघांनीही प्रयत्न करणं गरजेचं असतं. मैत्रीसारखी भावना, या मैत्रीसारख्या भावनेला शब्द त्यांनी वापरलेला आहे, खूप सूक्ष्म व तरल असं म्हटलं जातं. सूक्ष्म म्हणजे दिसत नाहीये, तरल समोर असतो पण त्या ठिकाणी प्रकट होत नाही. म्हणून म्हटलेलं आहे, मित्र जरी समोर दिसला तरी मैत्री दिसत नसते. म्हणजे आपण मित्राला दाखवू शकतो, पण मित्र आणि तुमच्यामध्ये मैत्री कशी आहे हे दाखवा म्हटलं तर आपल्याला ती मैत्री मात्र त्या ठिकाणी दाखवता येत नाही, कारण मैत्रीचं नातं सूक्ष्म आणि तरल असतं असं या ठिकाणी मीरा शिंदे म्हणतात. एवढंच नाही तर जगण्यासाठी अशी अनेक नाती आवश्यक असतात. म्हणजे मैत्रीचं नातं जसं आवश्यक आहे ना, त्याच पद्धतीनं इतर नाते देखील आपल्याला खूप गरजेचे असतात, जेणेकरून जीवन जगत असताना आपली वाटचाल सुखर त्या ठिकाणी व्हावी. मग कोणकोणती जगण्यासाठी नाते आवश्यक असतात किंवा जगण्यासाठी कोणत्या नात्याची आपल्याला गरज असते ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. पहा की जगण्यासाठी आपल्याला गरज असते त्या हितचिंतकाची, मार्गदर्शकाची, गुरुची. म्हणजे गुरु असेल, हितचिंतक असेल, मार्गदर्शक असेल, यांची आपल्याला खूप गरज या ठिकाणी भासत असते. कारण प्रत्येक नातं त्या ठिकाणी आपल्याला समृद्ध करण्याचं काम या ठिकाणी करत असतं. हे बघा, आपल्याला गुरु त्या ठिकाणी माहित आहे, गुरु आपल्याला माहित आहे की जो सदैव गुरुवर करतो तो गुरु का नाही, तर विद्यार्थ्यामध्ये गुणांची रुजवण करणारे ते गुरु असतात. म्हणजे आपल्यातील जे काही वाईट आहे ते वाईट काढून चांगलं आपल्यामध्ये आणण्याचं काम, आपल्याला चांगलं देण्याचं काम आणि नेहमी योग्य दिशा दाखवण्याचं काम गुरु त्या ठिकाणी करत असतात. हितचिंतक म्हटलेलं आहे, तो हितचिंतक आहे म्हणजे आपलं हित कशामध्ये आहे, कशा पद्धतीनं आपण योग्य मार्गावर त्या ठिकाणी जाऊ आणि ज्या मार्गावर आपण चाललेलो आहे तो मार्ग आपल्यासाठी कसा चांगला आहे हे सांगण्याचं काम तो हितचिंतक करत असतो. आणि सर्वात महत्वाचा घटक पुढे त्या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे की मार्गदर्शक. म्हणजे जीवनात कोणत्या मार्गावर त्या ठिकाणी जावं, कोणता मार्ग पत्करल्यानंतर आपल्याला यश मिळेल किंवा योग्य दिशा मिळेल हे सांगण्याचं काम तो मार्गदर्शक करत असतो. म्हणून म्हटलेलं आहे की जीवन जगत असताना किंवा जगण्यासाठी गुरुची, हितचिंतकाची आणि मार्गदर्शकाची आपल्याला आवश्यकता या ठिकाणी आहे. खरं तर पूर्वीपासून आपण पाहत आलेलो आहे की आपल्याकडे गुरुकुल पद्धत त्या ठिकाणी होती. म्हणजेच त्या गुरुकुलामध्ये जाऊन आपण शिक्षण घेत होतो, पण बदलत्या परिस्थितीनुसार आणि काळानुसार त्या ठिकाणी ही व्यवस्था बदललेली आहे. आता आपण नवीन व्यवस्थेमध्ये आलेलो आहोत. कोविड नंतर आपल्याला त्या ठिकाणी ई लर्निंग असेल किंवा आता जे काय आपण शिकतोय आभासी वर्गाच्या माध्यमातून गुरु, हितचिंतक आणि मार्गदर्शक
याचं काम सध्या शिक्षक करत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि भारतीय परंपरेत गुरुकडून शिक्षण घेतल्यानंतर शिष्याला गुरुदक्षिणा द्यायची असते व गुरुने त्याला कानमंत्र द्यायचा असतो. म्हणजे खूप प्राचीन परंपरा आपल्याकडे होती की शिक्षण त्याचं पूर्ण झाल्यानंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्याची पद्धत अगदी प्राचीन काळापासून चालत आली होती. आणि ज्यावेळेस शिष्य गुरुला त्या ठिकाणी गुरुदक्षिणा देतो त्यावर गुरुने त्याला एक कानमंत्र देखील त्या ठिकाणी द्यायचा असतो. म्हणून म्हटलेलं आहे की भारतीय गुरु शिष्य परंपरा कशी होती किंवा कशी शिकवण त्या ठिकाणी देत होते, तर सांगितलेलं आहे की शिष्याने गुरुदक्षिणा द्यायची असते. म्हणजे त्याच्या परीनं जे त्याला शक्य आहे ते गुरुला त्या ठिकाणी द्यायचं आणि त्या विद्यार्थ्याच्या कृतीनुसार त्याच्या विद्येनुसार गुरु त्या शिष्याला मात्र गुरुने शिष्याला कानमंत्र त्या ठिकाणी द्यायचा असतो. हा कानमंत्र कशासाठी देत होते? तो कानमंत्र याच्यासाठी असायचा की पुढील कसोटीच्या काळात परिस्थितीवर मात कशी करवायची ते शिकवण्याचं काम त्या कानमंत्राच्या द्वारे या ठिकाणी केलं जात होतं. अशा पद्धतीनं जीवन जगत असताना गुरु असेल, हितचिंतक असेल, मार्गदर्शक असेल, मित्र असेल, या सर्वांची आपल्याला त्या ठिकाणी गरज असते. आणि ह्या सर्वांच्या नातेसंबंधातूनच आपण अधिक समृद्ध होत असतो किंवा आपली वाटचाल अधिक सुकर करण्याचं काम हे सर्व नातेसंबंध या ठिकाणी करत असतात. म्हणून आपण पाहिलेलं आहे की वातावरणातून असेल किंवा इतर ठिकाणाहून जी नाती त्या ठिकाणी प्राप्त होतात त्यापैकीच आणखीन एक नातं सांगितलेलं आहे की शेजार धर्म. शेजार धर्म देखील किंवा शेजाऱ्यांबरोबर तयार होणारं नातं देखील कसं असतं, शेजार धर्म हे पण एक नातं असतं. मग ते नातं कसं असतं आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळेला आपल्या शेजारी असलेले काही बरोबर आपलं नातं त्या ठिकाणी स्वकीय असतं आणि परकी आपण शब्द पाहिलेला आहे. पण शेजार धर्माच्या बाबतीमध्ये मात्र मीरा शिंदे यांनी खूप सुंदर असं सांगितलेलं आहे. काय म्हटलेलं आहे पहा की शेजार धर्माचा एक धागा त्या ठिकाणी जुळला किंवा स्नेहाच्या मर्यादा त्या ठिकाणी ओलांडतो. म्हणजेच शेजार धर्माचा एक धागा जुळला तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो. म्हणजे शेजाऱ्याबरोबर आपले संबंध एवढे चांगले होतात, एवढे दृढ होतात की जणू काही ते शेजारी नसून आपल्या कुटुंबातीलच एक आहे. आपल्या सर्वांसमोरच ते त्या ठिकाणी वागतात, आपल्या घरातीलच एक सदस्य आहे, अशी प्रतिक्रिया त्या शेजाऱ्यांच्या बरोबर आपली तयार होते किंवा नातं त्या ठिकाणी तयार होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, सर्व शेजारी असलेले असेच असतात का? सर्व शेजाऱ्यांबरोबर आपले एवढे चांगले संबंध असतात का? तर तुमच्यापैकी काही जण म्हणत असेल की नाही. अगदी बरोबर आहे. कारण सगळेच शेजाऱ्यांबरोबर एवढे चांगले संबंध नसतात. काही शेजाऱ्यांबरोबर मात्र आपलं भांडण त्या ठिकाणी असतं, वैर असतं. म्हणूनच म्हटलेलं आहे, दुसरं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलेलं आहे की शेजार धर्म तुटला की वैराच्या मर्यादा ओलांडतो. हे शेजाऱ्यांबरोबर असलेलं नातेसंबंध त्या ठिकाणी बिघडलं. म्हणजेच शेजार धर्माचा तो धागा तुटला की वैराच्या मर्यादा ओलांडतो. म्हणजे शत्रुत्व त्या ठिकाणी निर्माण होतो, प्रसंगी भांडतो किंवा भांडणाच्याही पलीकडे आपण जातो, मारामारा करतो. कशामुळे होतात हे सर्व भांडणं वगैरे? तर शेजार धर्म त्या ठिकाणी तुटलेला असतो. म्हणून म्हटलेलं आहे मग तुटला की मग वैरत्व त्या ठिकाणी निर्माण होतं. आपल्याला माहित आहे राग आला की राग आल्यानंतर आपल्या हातून कोणतं कार्य होतं, काय तोडफोड होते हे आपल्यालाच त्या ठिकाणी सांगता येत नसतं. पण स्नेह निर्माण झाला, आपुलकी निर्माण झाली तर मग मात्र ती सर्व मंडळी आपल्या जीवाभावाची त्या ठिकाणी होऊन जातात. म्हणून शेजार धर्म, मीरा शिंदे सांगतात की शेजार धर्म हा असा असतो, कसा असतो? शेजार धर्माचा एक धागा जुळला असेल तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि तोच स्नेहाचा धागा तुटला असेल तर मग मात्र वैराच्या मर्यादा आपण त्या ठिकाणी ओलांडतो. कौटुंबिक वातावरणात देखील आपल्या अवतीभोवती रेंगाळणारी काही नाती अशी असतात की ती विसरू म्हटलं तरी विसरली जात नाही. अनेक नाती असे असतात की जे शक्यच नाही, आपण विसरण्याचा कितीही प्रयत्न करू द्यात, पण काही नाती मात्र आपण विसरूच शकत नाही. मग असंच एक नातं सांगितलेलं आहे की जे नातं हळूहळू त्या ठिकाणी परक होत चाललेलं आहे. ते नातं म्हणजे अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की आजीचं नातं.
प्रत्येकाच्या घरामध्ये पूर्वी त्या ठिकाणी आजी असायची. आज देखील तुमच्यापैकी बऱ्याचशा मुलांच्या घरामध्ये आजी असेल. तर याच्या उलट काहींच्या घरी आजी नाहीच आहे किंवा त्यांनी आजी पाहिलेली देखील नाहीये. कारण पूर्वी आजी मात्र झोपताना रोज एखादी गोष्ट आपल्याला आठवणीनं त्या ठिकाणी सांगायची. पण आता त्याच आजीला आपल्याला आठवावं लागतं. तिला शोधण्यासाठी पाय आपोआप वृद्धाश्रमाकडे जातात. खरं तर आपण खूप प्रगती केलेली आहे. पण प्रगती करता करता आपल्याला काही शाप देखील मिळालेले आहेत आणि त्यापैकीच एक शाप म्हणजे वृद्धाश्रमाची निर्मिती. ज्या आई वडिलांनी ज्या मुलांना लहानाचं मोठं केलं, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं, त्याच आई वडिलांना तीच मुलं आता पाहत नाहीये, त्यांना वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवतात. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, आजी बऱ्याचशा घरामध्ये नसते. मुलांना तुम्हाला माहित देखील नसेल की आपली आजी आहे. कारण कदाचित सगळ्यांच्या नाही पण कदाचित आपल्या आई वडिलांनीच आपल्या आजी आजोबांना त्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवलं असेल. म्हणून आजीला हुडकण्यासाठी त्या वृद्धाश्रमाकडे जावं लागतं. ही खरी तर खूप मोठी शोकांतिका आहे आणि दुःखाची गोष्ट आहे. जी आजी आपल्या घरी असली पाहिजे तीच आजी वृद्धाश्रमाकडे जाते आणि मोठमोठ्या शहरामध्ये ह्या वृद्धाश्रमाची संख्या त्या ठिकाणी वाढत चाललेली आहे. म्हणून आपण प्रगती करतोय की अधोगतीकडे चाललेलो आहे हे मात्र नक्की सांगता येत नाही. पण दुर्दैवाची गोष्ट मात्र एवढी सांगता येईल की आजीला शोधण्यासाठी मात्र आपल्याला वृद्धाश्रमाकडे जावं लागतं आणि मग असे प्रसंग मात्र मन त्या ठिकाणी दुःखी करून जातात. अतिशय वाईट अशी गोष्ट आपल्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कदाचित तुम्ही शिकताल, मोठे होताल, पण तुम्ही मात्र ही गोष्ट करू नका. आपल्या आई वडिलांना आपल्या घरी ठेवून घ्या. कारण त्या आई वडिलांमुळेच आपण हे जग पाहिलेलं असतं. त्यांच्या संस्कारानेच आपण मोठे होत चाललेलो असतो. पण ज्यावेळेस आपण मोठे होतो, ज्यावेळेस आपल्या आई वडिलांना खऱ्या अर्थानं आपली गरज असते. कारण वृद्ध होणं याचाच अर्थ ती पुन्हा त्या ठिकाणी लहान झालेली असतात. लहान मुलांना जशा मोठ्यांची गरज असते तसंच तुमच्या आई वडिलांना तुमची गरज असते. तुम्ही मात्र आपल्या आई वडिलांना त्या वृद्धाश्रमाकडे पाठवू नका. तर हे सगळे जे काही नाते होते, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, मित्र असेल, शेजारी असेल, हे सगळेच ऋणानुबंध एवढे त्या ठिकाणी आपल्या अवतीभोवती गुंतलेले असतात. वाऱ्याप्रमाणे वारा दिसतो का आपल्याला सांगता येत नाही. वारा आहे का तर नक्कीच वारा आहे. दिसतो का दाखवता येत नाही. तसंच नातं आपल्या अंतर्मनामध्ये आणि बाह्य मनामध्ये या ठिकाणी जपलेली असतात. आतापर्यंत आपण सगळा हा प्रवास पाहिला की बालपणापासून म्हणजे जन्मापासून नाळेपासून हा सुरू झालेला नात्यांचा प्रवास असाच त्या ठिकाणी पुढं येत चाललेला प्रवास आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण सांगितलं की वृद्धाश्रम की जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती ज्या पद्धतीनं बालक असतो, त्यानंतर त्या ठिकाणी कुमार होतो, युवक होतो आणि पुन्हा मूळ स्थितीमध्ये म्हणजे पुन्हा तो वृद्ध होत असतो. तसंच ह्या पाठाची शेवट करत असताना आपण देखील की जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास तारुण्याचे क्षण संपून वार्धक्याकडे वाटचाल त्या ठिकाणी मग करू लागतो. तेव्हा मात्र बालपणापासून आतापर्यंत आपण जीवनामध्ये काय काय केलंय हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी पाहावंच लागतं. किंबहुना ते अपरिहार्यच असतं. मागे वळून पाहिल्यानंतर मात्र आतापर्यंतचा प्रवास एका वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्या समोर त्या ठिकाणी येतो आणि मग मात्र जे काही पूर्वी आपण मुखवटे धारण केलेले असतात, म्हणजे तरुण असताना, युवक असताना आपल्यामध्ये अहमपणा, अहंगंड, मान, पान, प्रतिष्ठा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात. त्या सगळ्या गोष्टी मात्र वार्धक्यामध्ये त्या ठिकाणी गळून जातात. म्हणूनच म्हटलेलं आहे वार्धक्यात या सर्व गोष्टींची आपल्याला कात टाकावी लागते. कोणकोणत्या गोष्टीची आपण कात टाकतो तर प्रतिष्ठा असेल, अहंगंड असेल, मान अपमान असेल, हे सगळं आपण त्या ठिकाणी सोडून दिलेलं असतो. वार्धक्यामध्ये आपल्याला प्रतिष्ठा नको असती, अहंगंड नकोय, मान अपमान ह्या सगळ्या गोष्टी आपण सोडून दिलेला असतो आणि एक निकोप मन सर्वांच्या समोर त्या ठिकाणी येतं आणि ह्या सर्व गोष्टी आपण मान्य करतो. कारण उंबरठावरून पलीकडच्या जगामध्ये आपल्याला केव्हा जावं लागेल हे मात्र सांगता येत नसतं. कारण निसर्गाचा नियमच आहे की पिकलं पान गळणारच आहे आणि त्या ठिकाणी नवीन पालवी येणार आहे. म्हणजे वृद्ध झालेला व्यक्ती नक्कीच
तो त्या ठिकाणी हे जग सोडून दुसऱ्या जगामध्ये जाणार आहे आणि नवीन जीव त्या ठिकाणी जन्माला येणार आहे. यातून कोणाचीही सुटका नाही. म्हणजे जन्माला आलेला प्रत्येक व्यक्तीला मृत्यू हा अटळ त्या ठिकाणी आहेच आणि हे आपण सर्व स्वीकारावं लागतं. पण हे सगळं स्वीकारत असताना मात्र बघा काय म्हटलेलं आहे की जन्मापासून सुरू झालेला नात्यांचा हा प्रवास निर्णायक उंबरठ्यावर येऊन थांबतो आणि आपलं एक अभिन्न असं नातं तयार होतं, जे साऱ्या नात्यांच्याही पलीकडे जाणारं, ज्याला शब्दाचंच काय पण शब्दाच्या आभाळाचंही क्षितिज त्या ठिकाणी अपुरं पडेल. म्हणजेच आपल्या हातून काहीतरी निष्ठच चाललेलं आहे, आपण दुरावत चाललेलो आहे याची जाणीव प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी वृद्धपणी होऊ लागते. पण या शेवटामध्येच एक नवीन सुरुवात देखील असते आणि जी सुरुवात आपल्याला पुढे नेणारी असते आणि नात्याची ही वीण अशीच घट्ट त्या ठिकाणी असते म्हटलेलं आहे आणि घट्ट पकडून ठेवणारी असते. म्हणून या पाठाच्या शेवटी आपल्याला काय काय शिकायला मिळालेलं आहे, आपण काय काय पाहिलेलं आहे ते थोडक्यात जर आपण पाहिलं तर नात्याच्या विणीसाठी पाठामध्ये आलेली काही वैशिष्ट्य सांगितलेले आहेत. तर नातं कसं असतं, बऱ्याचशा वेळेला त्या नात्यामध्ये स्वकीयपणा असतो, परकीयपणा असतो, नाजूकपणा असतो आणि धारदारपणा असतो. तर यानंतर पाठाचा शेवट आपण एकच मिनिटामध्ये या ठिकाणी करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला मीरा शिंदे लिखित नात्याची घट्ट वीण? ही वीण खूप घट्ट त्या ठिकाणी असते. मित्र, मैत्रिणी, भाऊ, बहीण, शेजारी, आजी, आजोबा, वडील, आई हे सगळेजण आपल्या जीवनाला त्या ठिकाणी समृद्ध करण्याचं काम करत असतात आणि जीवन जगत असताना हे सगळे अनुभव आपल्याला त्या ठिकाणी येतात. काही आपल्या जवळचे असतात, काही लांबचे होतात, काही स्वकीय, काही परकीय हे आपल्याला होत असतात. पण हे सर्व होत असतानाच काही गुरु असतात, काही हितचिंतक असतात, काही मार्गदर्शक असतात की जे आपल्या जीवनाला त्या ठिकाणी समृद्ध करण्यासाठी नेहमी धडपडत असतात. त्यामध्ये सर्वात महत्वाची व्यक्ती कोण असेल तर आपली आई असते की सदैव आपल्या मुलासाठी ती धडपडत असते. पण धडपडत असताना आपल्याला पाठबळ देण्याचं काम आपले वडील देखील करत असतात. म्हणून ही सर्व नाती अतिशय सुंदर असतात, तरल असतात आणि ह्या नात्यामुळेच आपलं आयुष्य अधिक सुखकर, अधिक समृद्ध त्या ठिकाणी होत असतं. नक्कीच तुम्हीही आपल्या अवतीभोवती पहा, ही सर्व नाती आपल्याला पाहायला मिळतील. मग ती जन्माबरोबर आलेली असतील किंवा सहवासातून, वातावरणातून आलेली असतील. या सगळ्यामुळं आपल्या आयुष्याला खूप सुंदर असा आकार मिळालेला असतो. नक्कीच हा पाठ तुम्हाला आवडलेला असेल. वाचा. काही शंका अडचणी असतील तर आपण नंतर त्यावर चर्चा करूयात. अतिशय सुंदर सुरेख असा पाठ नात्याची घट्ट वीण मीरा शिंदे यांनी लिहिलेला आहे. नक्कीच तुमचं आणि माझं नातं देखील समृद्ध त्या ठिकाणी होईल अशी मी आशा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.
Good morning, friends. How are you? I am Sangeeta Vishwanath Kadam from St. Crispin's Home Kanya Shala, Karve Road, Pune. Today we are going to learn 9th standard poem, that is Unit 2 2.4. Please listen. This is a poem by unknown author, unknown poet. Unknown means Adyan. We don't know the poet. So the speaker of the poem is here adolescent, that is young person. Young person म्हणजे किशोरवयीन मुलगा, तुमच्या वयाचा मुलगा. And he or she is talking to their parents. So friends, let's start with some questions and answers through PPT. Friends, we will start with some questions and answers. Try to give me answers. First question is, tell me what makes you laugh. म्हणजे कशामुळे तुम्हाला हसायला येतं? So tell me what makes you laugh. कशामुळे तुम्ही हसता? Yes, very good. Jokes. Jokes makes me laugh. You can say that humor makes me laugh. Humor म्हणजे काय? विनोद. एखादा जोक ऐकला, विनोद ऐकला तर तुम्हाला हसायला येतं. अजून काही? येस, व्हेरी गुड. समथिंग हॅपन्स डिफरंटली. काहीतरी वेगळं घडलं वर्गामध्ये इकडं तिकडं तर आपल्याला हसायला येतं. सो नेक्स्ट आन्सर. येस, व्हेरी गुड. सडन अनएक्सपेक्टेड थिंग. वेन वी आर हॅपी इट स्टार्ट्स टू मेक अस लाफ. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हाही आपण हसत असतो. जेव्हा काहीतरी आपल्या जीवनामध्ये वेगळं काही अनपेक्षित घडतं तेव्हाही आपण हसतो. एखादा विनोद घडला किंवा एखादा जोक ऐकला किंवा एखादी कॉमेडी मूव्ही बघितली किंवा एखादं विनोदी पुस्तक वाचतोय तरीही आपण हसत असतो. सो व्हॉट मेक्स यू लाफ? व्हेरी गुड आन्सर्स यू हॅव गिवन. वी विल आय विल आस्क नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट मेक्स यू अँग्री? तुम्हाला राग कशामुळे येतो? केव्हा येतो? when things doesn't work according to our desire. आपल्या इच्छेनुसार एखादी गोष्ट घडली नाही तर आपल्याला राग येतो. We get angry at that time when things doesn't work according to our desire. Here I have given one more answer. Fake news. एखादी खोटी बातमी आपल्याला ऐकायला आली किंवा कळली किंवा आपल्याविषयी पसरवली तरी आपल्याला राग येतो. येस, नेक्स्ट आन्सर. व्हेरी गुड. टीजिंग टू समवन. एखाद्याला चिडवलं किंवा कुणी आपल्याला चिडवत असेल तरीही आपल्याला राग येतो. डिसीव. डिसीव म्हणजे फसवणे. आपल्याला कुणी फसवलं असेल, वेन समवन डिसीव अस वी गेट अँग्री. बॅड पीपल. So answer may be different. Very good. What makes you angry? When things doesn't work according to our desire, we get angry. Next question. What makes you sad? तुम्हाला कधी दुःख होतं? कधी? When we fail in exam. Good. आपण जेव्हा परीक्षेत नापास होतो तेव्हा आपल्याला दुःख होतं. Yes. When someone not wishing on occasion, not getting chance in team. आपल्याला जर क्रिकेट टीम असेल, खेळाची खो खोची कबड्डीची टीम असेल त्यामध्ये चान्स नाही मिळाला तरी आपल्याला दुःख होतं. परीक्षेत आपण नापास झालो तरी आपल्याला दुःख होतं. किंवा नॉट विशिंग ऑन ऑकेजन और व्हॉट when we see something wrong we are sad. जेव्हा आपण काहीतरी चुकीचं घडतंय हे पाहतो त्यावेळेस आपल्याला दुःख होतं. when we lose something. yes, very good. आपलं काही हरवलं असेल तरीही आपल्याला दुःख होतं. the answers may be different but you are trying good. So next question. what makes you happy? कशामुळे तुम्हाला आनंद होतो? Yes, very good. When we get birthday gift, it makes us happy.
येस, बेस्ट स्कोर इन एक्झाम. परीक्षेमध्ये आपल्याला चांगले मार्क्स मिळाले तरीही आपल्याला आनंद होतो, आपण आनंदी होतो. प्रेझिंग बाय टीचर, शिक्षकांनी आपली स्तुती केली, आपलं कौतुक केलं, व्हेरी गुड म्हटलं, एक्सलंट म्हटलं तरीही आपल्याला आनंद होतो. वेन थिंग्स गेट अकॉर्डिंग टू अवर विश वी आर ऑल्सो हॅपी. आपल्या इच्छेनुसार जर गोष्टी घडल्या, आपल्याला आपली इच्छा पूर्ण झाली तरीही आपल्याला आनंद होतो. Good answers, children. Now tell me, we will please frame 20 questions. We will make a group. Leader chooses one item. Means any choose any picture or any paragraph or any lesson. Yes. And write the references on a slip of paper. Take a slip of paper. एक कागद घ्या आणि त्याच्यावर तुम्ही तुमचा संदर्भ लिहायचा आहे. Others ask questions and try to guess what it is. तुम्ही एका पानावर एखादं चित्र किंवा एखादा पॅरेग्राफ किंवा एखादा लेसन लिहायचा आहे आणि इतर मुलांनी प्रयत्न करायचे की काय असेल त्या स्लिप ऑफ पेपर, म्हणजे त्या पेपरवर काय असेल. Now, I will tell you the rules. Follow these following rules. Do not ask direct question like what do you have in mind? You can ask WH question, yes or no question. Means do not ask direct question. Direct प्रश्न विचारू नका. तुमच्या टीम मेंबर मध्ये तुम्ही ग्रुप करायचा आहे. त्या ग्रुपवर एक स्लिप तयार करायची, त्याच्यावर पिक्चर्स चित्र वगैरे लिहायचे. पण असा प्रश्न डायरेक्ट तुम्ही विचारायचा नाही की तुझ्या मनात काय आहे, व्हॉट डू यू हॅव इन माइंड. तुम्ही WH क्वेश्चन विचारू शकता किंवा येस नो टाइप क्वेश्चन की ज्याचं उत्तर फक्त हो किंवा नाही येईल, किंवा WH क्वेश्चन विचारू शकता. हे रूल्स तुम्हाला फॉलो करायचे जेव्हा आपण ही चिटचॅट ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करणार आहोत. नेक्स्ट रूल इज इट एन एलिमेंट ऑर कंपाऊंड. हा एखादा घटक आहे का, असा प्रश्न तुम्ही विचारायचा. मग येस, द अदर स्टुडंट विल ट्राय टू गिव्ह द आन्सर्स. इट इज अन एलिमेंट. ओके, गुड आन्सर. द नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज द स्टेट ऑफ अन एलिमेंट. म्हणजे मग त्या काय आहे, तो घटक कोणत्या प्रकारचा आहे, काय त्याची स्थिती आहे. तर मग इतर तुम्ही गेस करून तो सांगेल गॅसियस. देन नेक्स्ट क्वेश्चन, तुम्ही आणखी प्रश्न विचार. पहा, आपण 100 प्रश्न असा एक क्विज घेत असतो, नेहमी गेम घेत असतो आणि त्या प्रश्नापर्यंत आपण विचारतो. ती गोष्ट आपण ओळखत नाही तोपर्यंत प्रश्न विचारायचे असतात. मग हा येस नो टाइप क्वेश्चन तुम्ही विचारू शकता. इज इट युज्ड फॉर ब्रीदिंग. मग आता तो श्वास घेण्यासाठी उपयुक्त आहे का. येस. मग आपल्याला लक्षात येईल की मग कोणता असेल. ऑफकोर्स दॅट्स ऑक्सिजन. ऑक्सिजन असणार आहे की आपल्याला जो श्वास घेण्यासाठी उपयुक्त आहे. पहा, पहिला प्रश्न आपण काय विचारला, डू नॉट आस्क डिरेक्ट क्वेश्चन. देन मग व्हॉट विल बी द फर्स्ट क्वेश्चन, इज इट अन एलिमेंट ऑर कंपाऊंड. एलिमेंट आहे का कंपाऊंड आहे. मग आन्सर काय मिळाला आपल्याला, एलिमेंट. मग आपण त्याच्या रेफरन्सनी पुढचा क्वेश्चन त्याच्याशी रिलेटेड विचारू शकतो. व्हॉट इज द स्टेट ऑफ अन एलिमेंट. मग ते काय आहे, तर गॅसेस आहे. मग पुढचा आपल्या मनामध्ये प्रश्न येईल, इज इट युज्ड फॉर ब्रीदिंग. श्वास घेण्यासाठी उपयुक्त आहे का, दॅट्स ऑक्सिजन. मग आपल्याला ओळखू येणार आहे नक्कीच हा ऑक्सिजन असणार आहे. यू कॅन यूज द टर्म्स फ्रॉम युअर सायन्स अँड मॅथमॅटिक्स बुक्स. मग आता अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही तुमच्या सायन्सच्या किंवा गणिताच्या पुस्तकातून पण अशा टर्म्स घेऊ शकता आणि विचारू शकता. You have to form 20 questions and try to give the answers and try to identify that element or compound. Now, tell me, when we agree for something, what will be the phrases we use? Agreements and disagreements. Agreements म्हणजे काय, मी आपण एखाद्या गोष्टीला सहमत आहे, आपल्याला एखादी गोष्ट पटतीये तर आपण अग्रीमेंट्स. आणि डिसअग्रीमेंट्स म्हणजे काय, तर एखाद्या गोष्ट आपल्याला सहमत नाही, एखादी गोष्ट आपल्याला पटत नाहीये, त्यावेळेस आपण डिसअग्रीमेंट म्हणजे असहमती दर्शवतो. वी ऑल हॅव डिफरंट ओपिनियन्स अबाउट द सेम थिंग. आपल्या म्हणजे एखादी एकच सेम गोष्ट आहे पण प्रत्येकाचं मत त्याच्यावर वेगळं असू शकणार आहे.
फॉर एक्झाम्पल फ्युचर ऑक्युपेशन. आता तुम्हा सर्वांना भविष्यामध्ये कोणता व्यवसाय निवडायचा आहे, कोणतं करिअर निवडायचं आहे, या बाबतीत सर्वांचं मत सेम असणार आहे का? तर ऑफकोर्स नॉट. वी ऑल हॅव डिफरंट ओपिनियन्स. आता फ्युचर ऑक्युपेशन भविष्यातील आपल्या करिअर विषयी आपल्या सर्वांचं बघा सेम थिंग आहे, पण आपल्या सर्वांचं ओपिनियन काय असणार आहे? नक्कीच वेगळं असणार आहे. सो व्हॉट आर द युजफुल फ्रेजेस फॉर दिस? वेन वी अग्री फॉर समथिंग, what will be the phrases we use? Here I have given you some phrases. It is also in your book, agreement. Useful phrases for asking opinion. मग आपण एखाद्या व्यक्तीचं मत विचारण्यासाठी कोणत्या फ्रेजेस वापरू शकतो? Yes, very good. Good answers, children. Do you think? तुला असं वाटतं का? डू यू अग्री? तू सहमत आहेस का? मग तुम्ही पुढे वापरू शकता. व्हॉट डू यू थिंक? तुला काय वाटतं? अशा प्रकारचे प्रश्न आपण विचारून एखाद्या व्यक्तीचं मत विचारू शकतो. These are the phrases which we use when we are agree for something. Then here is given, what is your opinion? When we ask about something, we can ask this question, what is your opinion? तुझं मत काय आहे? How do you feel about that? तुला काय वाटतं याविषयी? अशा प्रकारचे प्रश्न आपण विचारू शकता की एखादी व्यक्ती त्या बाबतीत सहमत आहे की नाही. So we can use the sentences like this. I am totally agree with you. मी पूर्णपणे तुझ्याशी सहमत आहे. Exactly. बरोबर. Absolutely. अगदी तसंच. You are right. तुझं बरोबर आहे. I suppose so. मला वाटतं तसं. म्हणजे अशा प्रकारचे फ्रेजेस आपण वापरू शकतो. When we are not agree with something, disagreement. Disagreement means, now tell me, when we disagree for something, आपण कशाशी सहमत नाही आहोत, तर आपण कोणत्या फ्रेजेस वापरू? These are the phrases. No, I don't think so. नाही, मला नाही वाटत मी याच्याशी सहमत आहे. I totally disagree with. Not necessarily. काही आवश्यक नाहीये. I am not sure about that. मला याविषयी काही खात्री नाहीये. These are the phrases when we disagree for something, we use these phrases. Yes, well done, children. Now, I want to ask you, what is the difference between listen and hear? Yes, who will try? What is the difference between? What is the difference between listen and hear? Try to think. What will be the difference? What is the difference between listen and hear? Yes, try to give the answer. Hearing is the physical activity of sound
falling on the ears. हिअर म्हणजे पण ऐकणे आणि लिसन म्हणजे पण ऐकणे. पण त्या दोहोंमध्ये काय फरक आहे? तर हिअरिंग ही फिजिकल ऍक्टिव्हिटी, आपली शारीरिक क्रिया आहे की जी आपल्या कानांवर पडते. मीन्स टू हिअर मीन्स टू रिसीव्ह विथ द इयर द साऊंड मेड बाय समवन ऑर समथिंग. टू बी अवेअर ऑफ सम साऊंड, आपण अगदी जाणून बुजून जी ऐकण्याची क्रिया आहे की आपलं लक्ष देऊन आपण ऐकतो की आपल्याला ते ऐकायचंय. टू बी अवेअर ऑफ सम साऊंड, तर त्याला हिअर म्हणायचं. आणि लिसन म्हणजे काय? लिसनिंग इज द ॲबिलिटी to pay attention what the sounds mean. To listen means to consciously give one's attention to a sound and try to understand it. आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय जे ऐकतो ते, त्या आवाजाकडे आपलं पूर्ण लक्ष असतं. मग आता लिसन आणि हिअर याच्यामध्ये काय फरक आहे? टू हिअर मीन्स हिअरिंग इज अ फिजिकल ऍक्टिव्हिटी आहे, जे आपल्या चालता चालता आपल्या कानांवर ऐकू येतात असे वाक्य किंवा काही आवाज आपल्याला ऐकू येतात, किंवा आपण टीव्ही पाहतो, फक्त आपण पाहतो ऐकतो. पण जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा असतो, एखादी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि आवर्जून त्याकडे आपण अटेन्शन देऊन लक्ष देऊन ऐकतो, ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचा अर्थ होतो लिसन. सो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन लिसन अँड हिअर चिल्ड्रन? Good answer. To hear means hearing is the physical activity of sound falling on the ears. And listening means listening is the ability to pay attention what the sounds mean. Now students, we will read the poem. Please pay attention. When I ask you to listen to me and you start giving me advice, you have not done what I asked.
When I ask to listen to me and you begin to tell me why I shouldn't feel that way, you are trampling my feelings. When I ask you to listen to me and you feel you have to do something to solve my problem, you have failed me, strange as that may seem. Listen. All I ask is that you listen. Don't talk or do. Just hear me. Advice is cheap. 20 cents will get you both, dear Abby and Billy Graham, in the same newspaper. And I can do for myself. I am not helpless. Maybe discouraged and faltering, but not helpless. When you do something for me that I can and I need to do for myself, you contribute to my fear and inadequacy. But when you accept as a simple fact that I feel what I feel, no matter how irrational, then I can stop trying to convince you and get about this business of understanding what's behind this irrational feeling. And when that's clear, the answers are obvious and I don't need advice. Irrational feelings make sense when we understand what's behind them. Perhaps that's why prayer works sometimes for some people, because God is mute and He doesn't give advice or try to fix things. God just listens and lets you work it out for yourself. So please listen and just hear me. And if you want to talk, wait a minute for your turn and I will listen to you. Author unknown. पहा, या कवितेचं आपण अगोदरच पाहिलं की या कवितेचा ऑथर कोण आहे आपल्याला माहित नाही. अननोन मीन्स वी डोंट नो, अज्ञात आहे. सो पोएट्री इज द म्युझिक ऑफ थॉट कन्व्हेड टू अस इन द म्युझिक ऑफ लँग्वेज. संगीताच्या भाषेमध्ये आपल्याला कविता ही आपल्याला विचारांचं संगीत आहे. These words of Chatfield came to my mind when I was reading the chit-chat of this poem. पहा, आपण आता चिटचॅट ऍक्टिव्हिटी पाहिली आहे आणि जेव्हा ही कविता मी वाचत होते त्यावेळेस माझ्या मनात आलं की पोएट्री हे विचारांचं संगीत आहे. सो पोएट्री इज द म्युझिक ऑफ थॉट. The poem is by poet who didn't want to take credit for it. So there is no name for it. कदाचित कवीला याचं क्रेडिट घ्यायचं नाहीये म्हणून या कवितेच्या जी कविता कोणी लिहिली आहे हे आपल्याला माहित नाही किंवा त्या कवीने आपलं नाव लिहिलेलं नाही. So there are difference between the present poem and also we know that Felice Leo an American poet, has written this poem which was found in the collections of poetic pieces later. But there are differences in this present poem and the one that was found. The lines, advice is cheap, 20 cents will get you both, dear Abby and Billy Graham, in the same newspaper, are missing in Leo's poem. So, I think, did you find some rhyming words in this poem, children? Try to find, is there rhyming words? Yes, good answer. There are no rhyming words in the whole poem. So the poem is a free verse poem. It is written in conversational style. म्हणजे संभाषणात्मक. मुलगा किंवा मुलगी ही किशोरवयीन मुलगी प्लीज लिसन आपल्या पेरेंट्सला सांगते की माझं ऐका. कॉन्व्हर्सेशनल स्टाईल आहे. द टीनेजर इज कंप्लेनिंग अबाउट द पेरेंट्स. हा किशोरवयीन मुलगा किंवा मुलगी आपल्या आई वडिलांना कंप्लेंट करत आहे. और अडल्ट्स अँड अदर्स हु डू नॉट लिसन टू हिम.
जे त्याचं ऐकत नाही, बट स्टार्ट गिव्हिंग ॲडवाइस. पण फक्त सल्ला देण. आपल्याला पण कधी कधी या वयामध्ये, तुम्ही किशोरवयीन मुलं आहात, तुम्हालाही वाटतं की आई वडील नुसतं आपल्याला सांगत आहे पण आपलं कधी ऐकून घेत नाही. द पोएम हायलाइट्स द डिफरन्स बिटवीन हिअरिंग अँड लिसनिंग. आपण या कवितेत लिसन आणि हिअर याचं आपण हे पाहिलेलं आहे, फरक पाहिलेला आहे अगोदरच. या अगोदर व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन लिसन अँड हिअर. सो वी हॅव ऑलरेडी सीन दॅट लिसनिंग इज द ॲबिलिटी टू पे अटेन्शन what the sounds mean, and hearing is the physical activity of sound falling on the ears. The speaker is simply pleading to be listened to. पहा, यामध्ये स्पीकर आपल्याला फक्त विनंती करत आहे त्याच्या आई वडिलांना, त्याच्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना, किंवा जे व्यक्ती त्याचं ऐकून घेत नाहीये अशा व्यक्तींनी, की प्लीज लिसन, माझं ऐका. वेन आय आस्क यू टू लिसन टू मी, जेव्हा मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही माझं ऐका, त्यावेळेस तुम्ही काय करताय? यू स्टार्ट गिव्हिंग मी ॲडव्हाइस. तुम्ही मला सल्ला देण्याचा प्रयत्न सुरुवात करताय, की तुम्ही मला सल्ले देताय, माझं ऐकून घेत नाही. यू हॅव नॉट डन व्हॉट आय आस्क. मी जे सांगितलंय ते तुम्ही केलेलंच नाहीये. द टीनेजर फील्स ऑफेंडेड बिकॉज हिज फिलिंग्स आर नॉट रिस्पेक्टेड बिकॉज नो वन लिसन्स. आणि त्याला या किशोरवयीन मुलाला वाईट वाटतंय की माझं कुणी, माझ्या भावनाच कुणी समजून घेत नाही, रिस्पेक्ट देत नाहीये, बिकॉज नो वन लिसन्स. कारण आपलं जेव्हा कुणीतरी ऐकून घेतं तेव्हा आपण एखाद्याला रिस्पेक्ट देतो. सो बी अ गुड लिसनर फर्स्ट. आपण एक चांगले श्रोते आधी झालो पाहिजे. आणि हा किशोरवयीन मुलगा तोच सांगत आहे की प्लीज लिसन, कृपा करून माझं ऐका. बट नॉट बिंग लिसन टू मेक्स हिम अफ्रेड. ही फील्स ही इज नॉट अंडरस्टूड. आणि त्याला असं वाटतंय की मला समजूनच कुणी घेत नाही. वेन आय आस्क यू टू लिसन टू मी, यू स्टार्ट गिव्हिंग मी ॲडवाइस. ॲडवाइस म्हणजे काय? सल्ला. तुम्ही मला सल्ला द्यायला सुरुवात करत आहात. यू हॅव नॉट डन व्हॉट आय आस्क. मी जे विचारलं आहे, मी जे सांगितलं आहे ते तुम्ही केलेलं नाही. वेन आय आस्क टू लिसन टू मी अँड यू बिगिन टू टेल मी व्हाय. जेव्हा मी सांगतो, मी विचारतोय की तुम्ही माझं ऐका, तुम्ही सुरुवात करताय का म्हणून तुम्ही मला सांगायला सांगताय. आय शुडंट फील दॅट वे. मला असं, यू आर ट्रॅम्पलिंग माय फिलिंग्स, म्हणजे तुम्ही माझ्या फिलिंग्सला रिस्पेक्टच देत नाही, तुम्ही माझा आदरच करत नाही, हे कवीला इथं सांगायचं आहे. सो द लिसनिंग टू व्हॉट पीपल से हेल्प्स देम टू थिंक बेटर. एनकरेज देम टू डू वेल. पहा, लिसनिंग खूप महत्वाचं आहे. आपण जर इतरांचं ऐकलं तर आपल्याला अधिक विचार करायला मदत करणार आहे, एनकरेज करायला मदत करणार आहे. द पोएम इज अपीलिंग बिकॉज ऑफ इट्स कोलोक्युअल स्टाईल. याच्यातली जी बोली भाषेतील स्टाईल आहे, म्हणजे स्पीकर आहे तो आपल्या आई वडिलांना, आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला सांगत आहे आणि अपील करत आहे, आवाहन करत आहे त्याच्याच भाषेमध्ये. सो कॅन यू फाइंड आउट द फिगर ऑफ स्पीच फ्रॉम these लाईन्स? When I asked you to listen to me and you start giving me advice, you have not done what I asked. When I asked to listen to me and you begin to tell me why, I shouldn't feel that way. You are trampling my feelings. Here the figure of speech is repetitions, which make the poem very effective. पोएम आपल्याला इफेक्टिव्ह होण्यासाठी रिपिटेशन आहे, अलिटरेशन फिगर ऑफ स्पीच आहेत. Interestingly, there are many punctuation marks are used here. I shouldn't, you are trampling, I shouldn't. So the poem appears as the thoughts loud of the disturbed teenager. It shows the maturity of the speaker. And the poem identifies with the complex feelings of the teenagers.
What teenagers today want from us adults is well expressed in this poem. So I will explain or we will learn this poem in next lecture. Try to write down all the new words from this poem and also chit chat activities and pick out the examples of repetition from the poem. Students, today we learn the poem 2.4, Unit 2, Please Listen. We have seen that this is a poem by unknown poet, unknown author. Unknown means अज्ञान. ही कविता आपण आज पाहिली की या कवितेचे कवी कोण आहेत हे आपल्याला माहित नाहीये. म्हणजे कवीला कदाचित त्याचं क्रेडिट घ्यायचं नसेल. अँड द स्पीकर ऑफ द पोएम इज अडोल्सन, दॅट इज यंग पर्सन. या कवितेत जो वक्ता आहे, जो बोलत आहे, इट इज अ कॉन्व्हर्सेशनल पोएम, म्हणजे संभाषण करत आहे, संवाद करत आहे आपल्या आई वडिलांबरोबर, आपल्यापेक्षा प्रौढ व्यक्तींबरोबर. आणि आपण आज पाहिलं की चिटचॅट ऍक्टिव्हिटी मध्ये आपल्याला केव्हा हसायला येतं, केव्हा रडायला येतं, केव्हा दुःखी होतो आपण, आपलं मत कसं व्यक्त करायचं, किंवा एखादी गोष्टीला आपण सहमत नाही, वेन वी आर नॉट अँग्री, or when we are not agree for something, what phrases we will use, when we are disagree for something, which phrases we can use. We have seen all these in today's lecture. In next lecture we will learn the poem. So try to write new words, try to find out the repetitions, and try to find out the figure of speech from this poem. We will learn remaining poem in tomorrow's lecture. Thank you. फोटो काढले.
हे सांगणार तेव्हा मग कसं करावं लागेल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. काय विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आवडते ना तुम्हाला? हा. गोष्ट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. कारण गोष्टीतून ज्ञान, मनोरंजन आणि संस्कार या 3 गोष्टींचं महत्त्व आपल्याला त्यातून समजते. ज्यावेळेस आपण एखाद्याला गोष्ट सांगतो त्या गोष्टीतून त्याला ज्ञानही मिळतं, त्याचं मनोरंजनही होतं आणि नकळतपणे संस्कार सुद्धा बिंबवले जातात. कारण त्या गोष्टीतून एखादा विचार आपण समोरच्या व्यक्तीला देत असतो. त्या विचारातून त्याचं प्रबोधन होतं आणि एक मूल्य त्याला त्या गोष्टीतून मिळत असतं. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे, गोष्ट अरुणिमाची, या गोष्टीबद्दलची माहिती ज्यांनी आपल्याला या पाठात दिलेली आहे त्या लेखिकेविषयीची माहिती आपण पीपीटीच्या साहाय्याने बघूयात. गोष्ट अरुणिमाची, लेखिका सुप्रिया खोत. या पाठाच्या लेखिका आहेत सुप्रिया खोत. सुप्रिया खोत या प्रसिद्ध लेखिका आहेत. तसेच लेखिकांनी विविध वृत्तपत्रातून व मासिकातून त्या सतत लेखन करताना दिसतात. त्यांनी महाराष्ट्र टाइम्स, पुढारी, कृषीवल यासारख्या विविध वृत्तपत्रांमधून लेखन केलेलं आहे. छात्र प्रबोधन पुणे येथे सहाय्यक संपादिका म्हणून काही काळ त्यांनी कार्य केलेले आहे. जिथे मृत्यूही थरथरला अशी ही सत्यकथा आहे. हृदयाची धडकी भरणारी ही कथा आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना धैर्याच्या सिंहासनावर बसवेल अशी ही सत्यकथा आहे. जिद्द, धडाडी, चिकाटी असता ज्याच्या ठाई, अशा मनुजा यशकीर्ती परमेश्वर देई. अशी प्रखर तेजपुंज चांदणी अरुणिमा जन्मा आली सिन्हा कुटुंबात. कधी नसे अपयशाला थारा, धाडसी अशा तिच्या जीवनात. आजवर शारीरिक मानसिक अपंगत्वावर मात करणाऱ्या अनेक व्यक्ती आपल्या देशामध्ये होऊन गेल्या. उदाहरण द्यायचं झालं तर भारतातील प्रथित यश नृत्यांगना सुधा चंद्रन, भारताचे पहिले अपंग स्काय ड्रायव्हर साई प्रसाद विश्वनाथन, राज्य अपंग पुरस्कार प्राप्त सातारा जिल्ह्यातील प्रदीप भोसले इत्यादी. आयुष्यात कुछ करके दिखाना है या ध्येयापोटी आपल्या अपंगत्वावर मात करणाऱ्या या व्यक्तींनी जिद्दीने आपले ध्येय गाठलेलं आहे. जिद्द,
चिकाटी, महत्वाकांक्षा असेल तर असा प्रयत्नवादी मनुष्य काहीही करू शकतो, हे अरुणिमाच्या कर्तृत्वामुळे आपल्याला कळून चुकेल. मित्रांनो, प्रत्येक माणसामध्ये एक राजहंस असतो, तो आपण शोधला पाहिजे. जिद्दीला जर प्रयत्नांची जोड मिळाली तर स्वप्नात असलेले सत्यात उतरायला वेळ लागत नाही. म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये आवड ओळखून लोकोत्तर कामगिरी केली पाहिजे, असं अरुणिमा आपल्याला या पाठातून सांगत आहे. मन, मेंदू आणि मनगट हे जर बळकट असेल तर शारीरिकच काय, पण मानसिक अपंगत्व माणसाला टाळता येऊ शकते, हा विचार अरुणिमा आपल्याला या पाठातून सांगत आहे. स्वयंप्रेरणेने प्रेरित झालेली अरुणिमा नेमकी कोण आहे याचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की अदम्य साहसाचे दुसरे नाव म्हणजे अरुणिमा. 7 वेळा राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झालेली फुटबॉल आणि व्हॉलीबॉलची राष्ट्रीय खेळाडू म्हणजे अरुणिमा. अपंगत्व आल्यानंतर जगातील 7 सर्वोच्च शिखरांना गवसणी घालणारी पहिली दिव्यांग महिला म्हणजे अरुणिमा. तिने केवळ भारतातच नाही तर इतर अनेक देशातील सर्वोच्च शिखर गाठलेलं आहे. या सर्व कामगिरीनंतर तिचा अनेक पुरस्कारांनी गुणगौरव केला जातो, तिला मान सन्मान दिला जातो, अशी ती अरुणिमा. अरुणिमाला आजवर अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, ते आपण बघूयात. 2015 मध्ये तिला पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला. तिच्या या कामगिरीची नोंद आपल्याला 2016 मध्ये लिम्का बुक ऑफ वर्ल्ड मध्ये घेतलेली दिसून येते. शिवाय तिला तेनसिंग नोर्गे हा सर्वोच्च शिखर सन्मान सुद्धा मिळालेला आहे. या व्यतिरिक्त अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे, फर्स्ट लेडी पुरस्कार मिळालेले आहे. यानंतर सुद्धा ती कुठेही थांबलेली आपल्याला दिसत नाही. तिचं कार्य हे केवळ तिच्यापुरतं मर्यादित न राहता तिने अरुणिमा फाउंडेशन नावाची एक संस्था स्थापन केली आहे आणि या अरुणिमा फाउंडेशनच्या माध्यमातून दिव्यांग मुला-मुलींना आत्मनिर्भर होण्यासाठी ती प्रयत्न करताना आपल्याला दिसून येते. त्यासाठी तिला सरकारचं सहकार्य सुद्धा लाभतं. अजूनही अरुणिमा तितक्याच जोमाने कार्य करताना आपल्याला दिसून येते. जिद्द, चिकाटी, दुर्दम्य महत्वाकांक्षा, प्रयत्नवाद याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अरुणिमा. मित्रांनो, अपघातानंतर अपंगत्व आलेल्या अरुणिमाने आयुष्यात हार तर कधी मानलीच नाही, उलट ध्येयाचे उंच शिखर गाठण्यासाठी ती सज्ज झाली. एव्हरेस्ट गाठणं हे भल्या भल्यांचं स्वप्न असतं, पण सकारात्मक दृष्टीनं अरुणिमानं हे स्वप्न सत्यात उतरवलेलं आहे. या पाठामध्ये अरुणिमा स्वतःवर आलेल्या संकटात तिला गमवाव्या लागणाऱ्या पायासाठी सहानुभूतीची अपेक्षा करताना आपल्याला कुठेच दिसत नाही, तर प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ध्येय गाठण्याचा आदर्श ती आपल्या समोर ठेवताना दिसते. किंबहुना आपल्या प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते. तुमच्यातल्या अरुणिमाचा शोध घ्या. ध्येय साध्य करताना आलेली निष्फळता
म्हणजे अपयश नाही, तर कमकुवत ध्येय म्हणजे अपयश, हे कायम लक्षात ठेवा, असे अरुणिमा आपल्याला सांगताना दिसत आहे. मित्रांनो, हा पाठ म्हणजे अरुणिमाचं आत्मकथन आहे. अरुणिमा स्वतःच तिचं आत्मकथन या पाठामध्ये करत आहे. तिचा हा स्वानुभव आहे. हा स्वानुभव सांगत असताना ती आपल्या कुटुंबाविषयी सुरुवातीला सांगते. अरुणिमा असं म्हणते की मी अपंग नव्हते, तर मी एक खेळाडू होते. हे सांगताना आपल्या कुटुंबाविषयीची पार्श्वभूमी बोलताना ती म्हणते, माझं गाव लखनौ पासून 200 किलोमीटर अंतरावर एक छोटासा जिल्हा आहे. त्याचं नाव आंबेडकर नगर. अरुणिमा सिन्हा ही तिथली. तिचे वडील आर्मीमध्ये इंजिनियर होते, तर आई आरोग्य विभागामध्ये सुपरवायझर होते. अरुणिमा अवघ्या 3 वर्षाची असताना तिच्या वडिलांचे निधन झालं. तिला एक मोठी बहीण व एक लहान भाऊ होता. वडिलांच्या निधनानंतर घराला मार्गदर्शन करणारे तिच्या मोठ्या बहिणीचे पती, ज्यांना ती भाईसाब म्हणायची, तेच त्यांच्या कुटुंबाचे आधारस्तंभ, तेच त्यांच्या कुटुंबाचे मार्गदर्शक आणि तेच त्यांच्या कुटुंबाचे पालक बनले. अरुणिमा स्वतःच कष्टपूर्वक फुटबॉल व व्हॉलीबॉलची राष्ट्रीय स्तरावरची चॅम्पियन बनली. अरुणिमाच्या कुटुंबामध्ये सगळ्यांनाच खेळाची आवड होती आणि त्यामुळे सहजपणे ती ॲथलेटिक्स कडे वळली. पण नोकरी मिळवण्याच्या इच्छेने हे सर्व मागे पडलं. अरुणिमाने कायद्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केले आणि त्यामध्ये करिअर करण्याचा तिचा आत्मविश्वास होता. तेव्हा भाईसाहेबांचा सल्ला शिरोधार्य मानून तिने 2011 मध्ये CISF म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल मध्ये नोकरीसाठी अर्ज केला. आणि काय म्हणतात, त्या नोकरीसाठी केलेल्या अर्जाच्या बाबतीतलं कॉल लेटरही तिला त्या बाबतीत आले. ते कॉल लेटर आल्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की तिची जन्मतारीख चुकीची लिहिली गेली कॉल लेटरवर. केवळ तांत्रिक चुकीमुळे हा जॉब हातचा जाऊ नये म्हणून तिने ती चूक सुधारण्यासाठी, तो घोळ निस्तरण्यासाठी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. एकेका प्रसंगाला दिल्लीला रेल्वेने जात असताना जे प्रसंग आले आहेत त्या प्रसंगाचं वर्णन अरुणिमा स्वतः करते आहे. अरुणिमा पद्मावती एक्सप्रेसच्या सामान्य बोगीमध्ये चढली. गाडीत चेंगराचेंगरी होईल एवढी गर्दी होती. एका कडेच्या सीटवर ती कशीबशी बसली. तिच्या असं लक्षात आलं की 4-5 गुंडांनी तिला घेरलं आहे, कारण आईने दिलेली सोन्याची चेन तिच्या गळ्यात होती व चोर ती चेन खेचायचा प्रयत्न करू लागले. चोरांचे गाडीतल्या डब्यातलं वागणं खरे तर उत्तर प्रदेशातील प्रवाशांसाठी नेहमीचं दृश्य होतं. तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या साखळीसाठी
त्यांनी तिला बेदम मारहाण केली, पण तीही काही कच्च्या गुरुची चेली नव्हती. तिने सुद्धा जोरदार प्रतिकार केला. तिने पायांनी गुंडांना, चोरांना लाथा मारल्या. लाथांनी, हातांनी ठोसे मारले. बघणाऱ्यांना असं वाटत होतं की अरुणिमा आता एकटी या गुंडांना बारी पडते आहे. डबा प्रवाशांनी गच्च भरलेला आहे. पण आश्चर्य म्हणजे त्यातला प्रत्येक जण अन्यायाविरुद्ध लढणं जणू पाप आहे अशाच चेहऱ्यानं अगदी मख्खपणे पाहत होता. तिच्या मदतीकरता कोणीही पुढे आला नाही. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आजही चोऱ्या, दरोडे होणं हे प्रकार सर्रास दिसून येतात. स्त्रियांना एकाकी कुठेही जाणं अवघड झालेलं आहे. चोरांना, गुंडांना आता कशाचीही भीती राहिलेली नाही. आपल्या देशातील कायदा आणि सुव्यवस्था बघितली तर हे गुंड, चोर मोकाट सुटलेले आहेत असं आपल्याला वाटतं. सामान्य माणूस म्हणूनच त्यांच्याविषयी तक्रार करताना घाबरलेला आपल्याला दिसून येतो. इथेही नेमकं तसंच झालं आहे. चोरांच्या सहनशीलतेचा अंत झाला आणि त्यांनी रात्रीच्या भयान अंधारात त्यांनी तिचे दोन्ही हातपाय बांधून चालत्या गाडीतून फेकून दिले. हो, त्याच वेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या गाडीवर अरुणिमाचे शरीर धडकले आणि ती समोरच्या रेल्वे ट्रॅकवर जाऊन पडली. तिचा डावा पाय बाजूला करायच्या अगोदरच काही सेकंदातच तिच्या डाव्या पायावरून गाडी गेली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कल्पना करा की काय झाली असेल तिच्या मनाची, तिच्या शरीराची अवस्था. पण काय करणार? काही दिवसांनी महिला आयोगाने रेल्वेकडे अहवाल मागितला. तेव्हा असं कळालं की त्या रात्री अरुणिमाच्या जवळून 49 रेल्वे गाड्या गेल्या होत्या. 49. म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. तिच्या एका पायाच्या खालच्या भागाच्या गुडघ्यापासून तर चक्काचूर झाला होता, पण दुसऱ्या पायाची दुरावस्था झालेली होती. रात्रभर जवळजवळ 7 तास ती ट्रॅकवरच पडली होती. तिच्या पायांमधून रक्त वाहत होतं. तिचे रात्रभर रेल्वे ट्रॅकवर पडणं म्हणजे ट्रॅक मधील उंदरांना एक मेजवानीच होती. ती तीव्र वेदनांनी विव्हळत होती. पण मागे वळून पाहताना आता तिला त्याचं आश्चर्य वाटतं की त्या काळ रात्री ती जिवंत कशी राहू शकली ते. ती म्हणते, माझी शुद्ध हरपली नव्हती आणि मेंदू पूर्णपणे तल्लखपणे तेथून सुटकेचा विचार करत होता. सकाळ झाल्यावर आशेचा किरण तिच्या मनावर आला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहेच की रेल्वे ट्रॅक म्हणजे खेडूतांचं सार्वजनिक टॉयलेट. सकाळी हे लोक ज्यावेळी त्या ठिकाणी आले, सफाई कामगार त्या ठिकाणी आले, तेव्हा त्यांनी अरुणिमाचे चोळामोळा झालेले शरीर बघितले. त्यांनी तिला बरेलीच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केले. देवतारी त्यास कोण मारी म्हणतात ना, ते हेच. असे जरी असले तरी प्रशासकीय अडथळे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या दिरंगाईमुळे तिला काही तास प्लॅटफॉर्मवरच रक्ताच्या थारोड्यात राहावे लागले. पुढच्या भागात तिचे दुर्दैवाचे दशावतार सुरू असलेले आपणाला दिसून येतात.
तिने या पाठामध्ये हॉस्पिटलमधील अनुभव सांगितलेले आहे. हॉस्पिटलमधील अनुभव सांगताना अरुणिमा असं म्हणते की गँग्रीन होऊ नये म्हणून तिचा पाय गुडघ्याखाली कापणं गरजेचं होतं. खूपच रक्त तिच्या शरीरातून वाहून गेलं. पण हॉस्पिटलमध्ये भूल देण्याचा दुसरा कुठलाही उपाय नसताना तिने ती पूर्ण शुद्धीवर असताना तिचा पाय कापण्यास तिने सांगितले. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजही आपल्या गावामध्ये हॉस्पिटलची असुविधा आपल्याला दिसून येते आणि ते सांगण्याचा अरुणिमा प्रयत्न करत आहे. हॉस्पिटलमध्ये जीवनावश्यक वस्तूंची कमतरता होती, तरी देखील डॉक्टर व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचे एक एक युनिट रक्त मला दिलं असं ती म्हणते. आणि माझ्या समक्ष शुद्धी असताना माझा पाय कापला गेला. किती जिद्दी म्हणावी अरुणिमा, किती धाडसी म्हणावी अरुणिमा. स्वतःचं मनोधैर्य खचू न देणारी अशी ही अरुणिमा आपल्याला या पाठात दिसते. या पुढील प्रसंगामध्ये जीवन मरणाच्या सीमारेषेवर असणाऱ्या या अरुणिमाने जगासमोर एक वेगळंच नाट्य उघडकीस आणलेलं दिसून येतं. ते म्हणजे वर्तमानपत्र व टीव्ही चॅनल्सने तिची कथा ठळकपणे प्रसिद्ध केलेली आहे. फुटबॉल आणि व्हॉलीबॉलची चॅम्पियन 7 तास उपचाराविना जखमी अवस्थेमध्ये पडून राहिलेली आहे, अशी ती बातमी प्रसार माध्यमांनी उचलून धरली. तत्कालीन क्रीडा मंत्र्यांनी तिला दिल्लीच्या एम्स रुग्णालयात हलवले. तिथे तिला अत्युच्च दर्जाच्या सुविधा मिळाल्या. प्रसार माध्यमांमध्ये वाटेल त्या वावड्या उठत होत्या. अरुणिमाकडे तर प्रवासाचं तिकीटच नव्हतं, म्हणून तिने रेल्वेतून खाली उडी मारली. इथपासून तर तिने आत्महत्येचा प्रयत्न केला इथपर्यंत अशा अनंत अफवा प्रसार माध्यमांमध्ये येत होत्या. या प्रसार माध्यमांमुळे कधी तर अशा अफवांमुळे एखाद्या व्यक्तीचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकते, हे आपल्याला अरुणिमा या पाठातून सांगू पाहत आहे. जेव्हा आपण आपल्या मनाने एखादी गोष्ट ठरवतो, तेव्हा आपलं संपूर्ण शरीर आपल्याला साथ देते, असं ते आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. आपण स्वतःच आपला मोटिवेटर असतो. येथे स्वयंप्रेरित हे मूल्य आपल्याला दिसून येते. तिच्या पाठीशी खंबीरपणे तिचं कुटुंब उभं होतं, म्हणून ती या सर्वातून बाहेर पडलेली आपल्याला दिसून येते. अपंगत्वामुळे आपल्याला कर्तृत्वहीन जीवन जगावे लागेल, हे अरुणिमाला सहन होणेच शक्य नव्हते. कारण तिच्याकडे महत्वाकांक्षा होती आणि त्या महत्वाकांक्षेच्या विश्वासाच्या जोरावरच ती पुढचं पाऊल उचलणार होती. आणि म्हणूनच तिने रुग्णशय्येवर असतानाच एव्हरेस्ट शिखर सर करण्याचा निर्धार केला. मित्रांनो, अर्थात हा जो निर्णय तिने घेतला तो कोणाच्याही प्रभावाखाली येऊन घेतला नाही.
किंवा भावनेच्या आहारी न जाता तिने घेतलेला हा निर्णय होता. भावनेच्या आहारी न जाता पहा, एकीकडे तिचं अपंग शरीर होतं, तर दुसरीकडे मात्र अपंग मन थोडंच होतं, असे ती आपल्याला सांगत आहे. मित्रांनो, गगन भरारी घ्यायचं वेड हे रक्तातच असावं लागतं, असं ती या ठिकाणी सांगते. आणि म्हणून या म्हणजे आज म्हटलेलं आहे की जेव्हा आपण आपल्या मनाने एखादी गोष्ट ठरवतो तेव्हा आपलं संपूर्ण शरीर आपल्याला साथ देते, असं ती आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. आपण स्वतःच आपला मोटिवेटर असतो. येथे स्वयंप्रेरित हे मूल्य दिसते. स्वयंप्रेरणेने तिला कोणी सांगितलं नाही, कोणाच्या प्रभावाखाली ती आलं नाही किंवा भावनेच्या आहारी ती गेली नाही. तिने सारासार विचार करूनच तिच्या मनामध्ये जे विचार होते, तिला जे वाटलं तो निर्णय तिने घेतला. पहा, बरोबर आपल्याला असं वाटतं की ती अपंग आहे, शरीराने अपंग आहे, हा असा निर्णय कसा घेऊ शकते. पण ते असं म्हणते की एकीकडे माझं अपंग शरीर दिसतं, पण दुसरीकडे मात्र मन माझं अपंग नव्हतं. मन माझं अपंग नव्हतं, मन पूर्णपणे तल्लख होतं, असं या ठिकाणी सांगते आहे. या पाठाच्या पूर्वार्धामध्ये आपण अरुणिमा विषयीची एवढी माहिती पाहिलेली आहे. आता आपण बोर्डच्या साहाय्याने या पूर्वार्धामध्ये आपण जो भाग घेतला त्या भागावरचे काही प्रश्नोत्तर पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण हा पूर्वार्धामधला गोष्ट अरुणिमाची या पाठातला जो भाग पाहिला त्या भागावर आधारित छोटे छोटे लहान प्रश्न आहेत, ते आपण बघूया. म्हणजे आपण झालेला भाग आपल्याची रिव्हिजन घेता येईल. पहिला प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा. चौकटी पूर्ण करा. याच्यामध्ये 3 प्रश्न दिलेत, लहान लहान छोटे प्रश्न आहेत ते. त्याच्या समोर चौकट दिलेली आहे, त्या चौकटीमध्ये आपल्याला त्याचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न विचारलेला आहे, त्याच्या समोर चौकट दिलेली आहे, त्या चौकटीमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पहिला प्रश्न आहे, अरुणिमा प्रवास करत असलेल्या रेल्वे गाडीचं नाव. अरुणिमा प्रवास करत असलेल्या रेल्वे गाडीचं नाव. कोणत्या रेल्वे गाडीने तिने प्रवास केला, त्या रेल्वे गाडीचं नाव त्या समोर असलेल्या चौकटीमध्ये लिहायचं आहे. लिहिता येईल आपल्याला? हा, सोपा प्रश्न आहे ना. दुसरा प्रश्न बघूया. गिर्यारोहकांच्या चढाईतल्या टप्प्यातले महत्वाचे शिखर. गिर्यारोहकांच्या चढाईतल्या टप्प्याचे महत्वाचे शिखर कोणतं? तुम्हाला माहिती आहे ते नाव, पण ते नाव आपल्याला समोर असलेल्या चौकटीत लिहायचं आहे. समोर असलेल्या चौकटीत लिहायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, अरुणिमाचे ढालीप्रमाणे रक्षण करणारे. अरुणिमाचं ढालीप्रमाणे रक्षण कोण करत होतं? तर समोर चौकट दिलेली आहे, त्या चौकटीमध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. अरुणिमाचं ढालीप्रमाणे रक्षण करणारे चौकटीमध्ये लिहायचं आहे त्याचं उत्तर.
हे 3 प्रश्न चौकटीमध्ये लिहायचे, म्हणजे चौकटी पूर्ण करायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न आहे उत्तरे लिहा. थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत. अगदी कमी शब्दात उत्तरं लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे भाईसाहेब यांनी दिलेला सल्ला. आपण असं पाहिलं की भाईसाहेब त्यांच्या कुटुंबाचे मार्गदर्शक होते, त्यांच्या कुटुंबाची देखभाल करणारे होते, त्यांना योग्य ती दिशा देणारे होते. त्यांनी वडिलांच्या निधनानंतर अरुणिमाच्या कुटुंबाला कसं सावरलं, त्यांना कसा धीर दिला आणि त्यांना कोणता सल्ला दिला हे लिहायचं आहे. थोडक्यात लिहायचं आहे. भाईसाहेब यांनी दिलेला सल्ला. येता येईल आपल्याला. अतिशय सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण आता या पाठामध्ये पूर्वार्धामध्ये पाहिलेलंच आहे ते. दुसरा आहे अरुणिमाने हॉस्पिटलमध्ये केलेला निर्धार. हॉस्पिटलमध्ये असताना तिने काय निर्धार केला ते आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरामध्ये थोडक्यात लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग आज आपण या गोष्ट अरुणिमाची या पाठातल्या पूर्वार्धामध्ये असं पाहिलं की जरी शारीरिक अपंगत्व असलं तरी सुद्धा मन तल्लक असून त्या इच्छाशक्तीच्या बळावर अरुणिमा एवढं मोठं धाडस करते. तो आदर्श आपल्या समोर ती ठेवत आहे. जिद्द, चिकाटी, महत्वाकांक्षा जर असेल तर शारीरिक अपंगत्व जरी माणसाला आलं असलं तरी सुद्धा मानसिकतेच्या बळावर आपण सर्व गोष्टीमध्ये यश संपादन करू शकतो आणि इतरांसमोर आदर्श ठेवू शकतो. हे अरुणिमाने या पाठाच्या माध्यमातून आपल्याला पटवून दिलेलं आहे. धन्यवाद.
Good afternoon, children. How are you? I hope you all are fine. Dear friends, yesterday we learned the best lesson, that is be smart. Be smart, that which is the guideline for you, and definitely that guideline will help you how to become smart in your life. Friends, today we are going to learn the English workshop of the same lesson. English workshop. English workshop, it is an evaluation of you and yourself. Means, what did you learn yesterday that I will check here. If you do in a better way, definitely it is your success. Now see, before starting English workshop, let me know what is the correlation between English workshop and the activity sheet. Let me see through the whiteboard. Now see friends, before learning English workshop, let me see what is the correlation between activity sheet and English workshop. How the English workshop will help you in activity sheet. Now see, the formation of activity sheet, we know that. In formation of activity sheet, question number 2, it is based on passage comprehension. Question number 2, it is based on passage comprehension. Where in question number 2, A and B, we have two textual passage. We call it unseen passage also. In that unseen passage or that seen passage, textual passage that we call it, there is a formation. Formation of that, for example, now see, A1, it is based on factual question-based question it is. A2, it is based on complex base. Then A3, it is based on vocabulary. A4, it is based on grammar. And last one, that is A5, it is based on personal response. Now see, if you want to make better comprehension here, so definitely we'll see, or you have to do the English workshop in a better way. Now let me see the English workshop, the activities of English workshop one by one to the PPT. Now before starting the English workshop activity, let me do the recap that what did we learn yesterday. So that will easy for you to answer the questions or to handle all the English activities in English workshop. The recap of the whole lesson. Now let me see through that PPT. The first point, that is, if you have the book, you can see, you can overlook, just overlook it that. Champions aren't made in gyms. They have deep inside a desire, dream and vision. Setting goals has two valuable assets: a sense of originality and illuminate the path. Setting goals may appear easy, but it's quite challenging. SMART stand for specific, measurable, achievable, realistic and time-bound. Vision, wishes and intentions and dreams are all valuable. What they do? They spark of imagination and encourages us. Success is a walk in the dark, in finding the right footing, preciously mastering the skill and getting the next place. Now see, if you overlook this lesson, so definitely you can do that activities in a better way. Now let me see the activities one by one. Now these are very simple activities. Now see the activity number 1. If you have the book, you can see, you can find the answers also. Now activity 1. Can anybody try to read the activity number 1? Can anybody from the class? Okay, now see, activity 1. Complete the following way
with the words associated with the text and the given title. Now here, what should we do? We have to find out the component of success from the text. The component of success. Can you try to say the component of success? Yes, it's very simple. The component of success, they are already given in the textbook. That is, you can say skill, hard work. Now here, the answer is given. Definitely that will help you. What are the components of success? Now you can see here, time management, vision, talent, hard work, goal, skill, willpower, and perseverance. These are the components of success you can find from the textbook. Now let me see the next activity. Next activity, now you can see, pick out the examples from the text that support each of the following facts. Now here, once again from the book, you can see that the examples you have to find from the text that are going to support the following sentences. Now the first sentence, the first fact, goal should be achievable. Now this is the fact. Now you try to find out the example from the text that we have already learned. Now see, the answer is given here. As students, we can't become a president, a prime minister, but can hope to reach those heights in future. That is the answer of this fact. Now the next one. Now see the second. B. A time limit should be set to achieve goals. Now this is the fact. Now you have to find out the example from the textbook that support to the fact. Now see, the answer is given here. It's a very simple. It is from the textbook. To reduce weight, we know how to go about it, but without consistent time and bound action, it becomes a reality. It may be exercise, diet, and stress-free thoughts. Now see, how that we can reduce our weight. There should be the time limit. Now the next activity. Next activity, that is C. It's very simple now. See, a specific field or area has to be fixed to achieve goals. Now this is one of the fact. You have to supportable answer from the text. Can anybody try from the boys? It's very simple. Now see, the answer is given. Now here the answer is that if it is a building a house, what exactly is a capacity required and how long can it stretch? How long can it stretch? Now see, this is the answer. Now the next one, that is D. Good results depend upon the quality and quantity of work put in. Now the answer is given here. The answer is that life is something like a trumpet. If you don't put anything in, we can't get anything out. That is the answer. Actually, these are the very simple answers. If you see the textbook or if you overlook it, definitely you can find the answers. No need to be nervous. Now the next. E. A benchmark is needed to track the progress. Once again, here the answer is given. The answer is that while playing a football, one's exact role and position has to be clearly defined. That is the answer of this question. Now see the next one. Now the next activity, activity number 3. Now see, these activities based on the factual based activities. Here, you can see the book and you can find the answers. They're very simple activities. Now third number activity,
Complete the following sentences. Here you have to complete the following sentences. Now the first one is that smart goals are. Now what are the SMART goals? It's a very simple actually. Now see, the SMART goals are a methodology of thinking that helps people reach success. It is given on the first page of that lesson. It's very simple. You can see the book. Now the next one. B. In B, two valuable assets of setting goals are. Now which are the two valuable assets? You can see the book and you can find the answers. Can anybody try to find the answer? Now see, here the answer is given. Two valuable assets of setting goals are a sense of originality and stepping stone to illuminate the path. Now the next one. Now activity number 4. Read this quote. Now quotations, now generally we use the quotations or the proverbs. We use or in our activity sheet, the question number 7, translation. Here the 3 sections are given, A, B and C. In the last section C, there the proverbs are given. We have to read the proverbs and translate them into our mother tongue. Now on the same way, that is here, the quotations are given now. What should we do here? Now see, if we don't put anything in, we can't get anything out. Guess the meaning and discuss in the pairs and find similar quotes that brings in the same meaning. Now here, one of the quotation is given. You have to read that quotation carefully and say the meaning or discuss the meaning and find out the same quotations. Now what is the quotation? If you don't put anything in, we can't get anything out. What is the meaning? Now see, if you don't do anything, definitely the result will not come out. If you don't study hard, then what will happen? We will not get the result. In the same way, now see here, the two quotations are given here. You reap as you sow. Input is equal to output. In the same way, you have to find more quotations of your own. Can anybody try from your side? Guess it the answer? Now see, the answer is given here. Now see the answer. No pains, no gains. Same. What goes around comes around same. The longer you work, the more you get. In the same way, you have to write the more quotations in your own way. Definitely, if you will try to find out the more quotations or you will collect more quotations, definitely that will help you in question number 7 or in writing skill. Now see the activity number next. These are the very simple activities and definitely that will help you to develop your confidence. Now the next one is, that is activity number 5 in English workshop, drafting a speech. Discuss in group each block and make notes about it. Now here, drafting a speech. Drafting a speech, it is a very important point as far as our activity sheet is concerned, as far as your exam is concerned. Can you say me that which question that comes for this activity? In your question format, in your activity sheet, which is the question which is based on this activity? Can you guess? Question number 5, it is based on this activity, that is drafting of speech. Friends, drafting of speech, it is one of the skill. Now see, if you remember your childhood, definitely you will find that how you have given the speech. Before giving the speech, you are preparing something. You are making your own format. Now see, through this activity, let me see all the points one by one, that how I can draft an impressive speech. While
drafting an impressive speech, you have to keep these points in your mind. Let me see one by one. Now this first one. Do I know the format? Before drafting the speech, we must know the format. Now see, speech has a particular format. It has its own beginning, middle and end. Now see, it is individual skill. How can you make it more impressive? It is depend on the individual person. So sometimes we are making the impressive speech in our own way. So make your own format. We should know the format. Second point is that how to start. Starting is also one of the most important factor or point in speech. Now see, if we start in a well way, the half work is done. If your starting is well, then definitely our half work is already done. So starting is also one of the most important factor in speech. Most of the students, while giving the speech, they started their speech with the quotation. Some of the people, what they do, they are using the lines from the poem. So we can try our own way. It is the individual way how they are going to start. The one intention is that how to make impressive speech. That is very important. Now the next one is that what to write. What should be the content? When we are making a speech, impressive speech, then what should be the content? Next one, that is how to bring quality in my speech. One of the most important thing that quantity, it doesn't matter, but your speech should be more quality based. It should be more impressive. So we should try to make our speech more impressive. It should be quality based. So you have to try in that way. The next point is that what are the relevant thoughts and slogans maximum? Now see, when we are making the speech or drafting the speech, one thing we must remember that we have to add some thoughts or slogan related to the topic. It should not away from the topic. Now see, you must remember that when you are preparing the speech, it should not be plain. Our beginning should be impressive, middle should be impressive, or ending should be impressive. For making it impressive, you can use your own thoughts. You can find the thoughts from the books, slogans, and try to use in your speech. Next one is that which are the most important elements to be included. When you are making the speech or when you are preparing it, so which are the elements that we have to include it? The content of the part, which elements that make your speech more impressive, that you must remember. And next one is that what is the systematic overall procedure to justify an impressive speech? After using slogans, best beginning, best middle, best ending, but once again, in your own way, you may add your own points, and try to make it best impressive speech. What should be the size and length of the speech? Yes, size and length. That point also most important in the speech. Most of the time, what happens that we are just delivering the speech, but when we are delivering the speech, one should remember that our speech should be according to the time bound. There should be time bound limit. According to time or whatever the time we have given, in that time we have to prepare it or we have to present it. Otherwise, our speech it not become impressive. Now see, so if you want to make your speech impressive, so you have to follow these all the points. Definitely, with the help of these points, you can make your speech impressive. Now the next one. Now see the next activity. Once again, it is based on the delivering a speech. When you are going to deliver the speech, that what should we have to do and what should
what things that we have to do and what things that we have to avoid, that is given here. Do's and don'ts for the delivering a speech. Add some more points. Now see here, you can do some things and you have to don't do some things. So what things we have to do and which things that we have to not do. Find out your own way. Now two points are given here. Now see, the first one, talk slowly. When you are giving the speech, and you remember that, talk slowly. Second point is that emphasize a keywords. When you are delivering the speech, you must remember that whatever the important words are in your speech, you force on them, you emphasize them. Means what the ideas you want to give to the audience, it should be clear. Now what are the things that you have to avoid while giving the speech? The first one is that don't mumble. Means when you are giving the speech, you don't mumble means don't hesitate. In Marathi, what do we call it? म्हणजे बोलताना अडखळणे. That is. The second point is that don't look up and down. When you are standing in front of the audience, you should not see up and down. We have to see everywhere. So the speech becomes more impressive. Can you say me some more points? Anybody from the student? Now see, here the answer is given. You can see. Now see the answer. The next point is that in do's, what things that we have to do. Now see, be confident. When you are giving the speech, you should be confident. The next point is that speak loudly and clearly. Whatever things that you are going to deliver, it should be loud and clear. Otherwise, what will happen? What the message you want to convey to the audience, that your message will not reach up to them. So your speech will be fail, or that it will not be impressive. So you must remember that your speech should be loud and clear. And the next point is that keep eye contact with the topic, audience. Keep eye contact with the audience. Now here, it is one of the most important topic. When you are giving the speech, your eye contact should be towards the audience. If you are looking here and there, up and downs, so definitely you cannot make the contact. Making contact, it means that you are making communication with them. So if you want to make your speech impressive, so your eye contact should be with the audience. And the next point is that use simple but effective language. Language should be too much simple and effective. It should be understood by the audience. Otherwise, what we are going to speaking or saying, but if the audience are not getting that, so there is no use. So we have to study that where we are going to speak. If your language is too much simple and effective, so definitely the message you may convey to the audience. Now the next part, that is don'ts do. Now here the things are given that where we should not do while giving the speech. We have to avoid them. The points are given here. Don't forget important points. Whatever you want to say to the audience, that points should be keep in your mind. Your message should be clear. You should not forget the points. Next one is that don't use excessive gestures while giving the speech. You should avoid that body language, the more gestures. If you're showing more gestures, it looks too much bad. So try to avoid excessive gestures. Don't drift away from your topic. That is very important. Generally what happens, that when we are delivering the speech, we forget that what is our topic. We just continue talking with the audience and we forget that what is our theme. So while giving the speech, you must remember your topic or what is the theme of your topic. Related to your topic,
that you have to speak, not more than that. And the last one is that don't feel nervous while giving the speech. That we have already see that be confident. When you are giving the speech, we must be confident. If you are nervous, it means that your speech is not so clear or impressive. Now see the next one. Now here, today we learn many activities. And now here, today I want to give one of the assignment work. The assignment work which is based on the activity that we learn. Now see what is the assignment work. You are going to participate in an inter-school elocution competition. The subject given to you is how to achieve success in life. Draft a speech to present it in a competition. It's very simple assignment work. Here what should we do that? How to achieve success in life. The topic is given to you, and with the help of this topic, you have to prepare your own speech for the inter-school elocution competition. That we have already learned the points while framing the speech. Now see here, how to achieve success in life, the points are given. Now see the points, read them carefully and try to get the meaning. If you find difficult, then I will explain later on. Now see the points first. Read them carefully. Definitely you will prepare the speech on the given point with the help of these points. Now this is the first one, that is setting goal. How to achieve success in life. While preparing the speech, setting goal, you must remember that. Planning, how to make the planning. Knowledge and information. When you are achieving the success, what is the role of these points? You have to write that. Your confidence, your hard work, your perseverance. Once again, the proper guidance, dedication, following of successful people. When writing the speech, how to achieve success in life, you must give the examples. If you provide the more examples, definitely your speech will be more impressive. Once again, while achieving the success, what is the role of passion? What is the role of sacrifice? And last one is that is never give up your attitude. So with the help of these points, definitely you can make your own speech based on how to achieve success in life. Dear student, today we learn many activities on English workshop. Definitely, if you do that activities carefully, definitely you will find your own benefits. And once again, while learning the English workshop, once again we learn the activity sheet format, how that activity sheet format correlated with your English workshop. If you learn these activities one by one carefully, definitely it will beneficial for your that activity sheet in question number 1 to 7. In your question format, there are 7 questions are given. If you see these all questions, definitely you will find that these all questions, they are something where we find in our English workshop. So when we are studying the English workshop, definitely you must remember or keep in your front the format of activity sheet. In that way, if you learn that activity sheet or the English workshop, so definitely it will be more beneficial for you. So anybody have the doubt regarding today's activity? If anybody have the doubt, please ask me. Frankly, if anybody have doubt regarding today's activity, that what we have learned, so please tell me that which activity which is very difficult for you. So we will discuss once again. Have anybody have the problem regarding the activities? So friends,
Once again, that today we learn the activities based on English workshop. Once again, at your home, learn that activities one by one, and if you find any difficulty, please tell me that. And definitely I hope that we have already learned that activities in detailed way, and you will find the answers from the book or your own way. Okay, thank you, goodbye, take care.